हा होता का रे शेवटचा प्रॉब्लेम काल आपण डिस्कस केला एकदा बघा बरं. येस सर. सो आपण ऑलरेडी डिस्कस केला होता. सो आपण आज पुढे कंटिन्यू करणार आहोत. इट्स सम इम्पॉर्टंट प्रॉब्लेम्स ऑन जॉमेट्रिक प्रोग्रेशन. ओके, जसं हा सम बघा. एव्हरीबडी रेडी टू स्टडी? येस ऑर नो? Yes, sir. येस सर. लक्ष द्या. द फिफ्थ टर्म ऑफ अ जीपी इज एक्स. पाचवा टर्म जीपीचा एक्स आहे. म्हणजे आय कॅन से दॅट गिवन पाचवा टर्म एक्स म्हणजे T5 इज एक्स. एथ टर्म ऑफ जीपी इज वाय. एथ टर्म ऑफ अ जीपी इज वाय. 11th term of a GP is Z. 11th term of GP is Z. To prove or to verify y square equal to x into Z. Y square equal to x into Z. हे प्रूव्ह करायचं. इट्स अ सिंपल प्रॉब्लेम गाईज. कसं काय? पाचवा टर्म जीपीचा कसा असेल तुम्ही सांगाल का? पहिला टर्म ए पकडला, दुसरा AR, तिसरा AR स्क्वेअर. पाचवा टर्म काय असतो रे जीपीचा? Yeah, just a into r raised to 4. A into r raised to 4 is equal to x given to you. A into r raised to 4 equal to x. ठीक आहे, इक्वेशन नंबर 1 म्हणतो मी. T8 is y. Therefore, can you tell me T8 ला कसं लिहिता येईल? A into r raised to बरोबर आहे का नाही रे? Yeah. T11 is z. So T11 ला कसं लिहिता येईल सांगा रे? A into r raised to काय? 10. ओके, इक्वेशन 3. आता तुम्हाला जे प्रूफ करायचं त्याचा LHS घेऊया आपण. LHS इज y स्क्वेअर. तर y चा स्क्वेअर म्हणजे कोणाचा स्क्वेअर सर? याचा स्क्वेअर, y स्क्वेअर. ओके, म्हणजे A into r raised to 7 चा स्क्वेअर. ओके, फ्रॉम 2 तुम्हाला हे मिळालं. आता मला सांगा A into r raised to 7 चा स्क्वेअर सॉरी A into r raised to 7 चा स्क्वेअर. कोणी सांगेल मला A into r raised to 7 चा स्क्वेअर? ब्रॅकेट ओपन केलं तर काय रे? A चा स्क्वेअर आणि r raised to किती? 14. 14. मग त्या लिहिता येईल A raised to 2 into r raised to 14. सो हा LHS मिळाला सर. RHS हाच आणायचा आहे. x into z. हे पोरांनो x into z म्हणजे बघा x आणि z. कॅन यू टेल मी गाईज हे दोघं मल्टिप्लाय झाले x आणि z करा. A into A स्क्वेअर होणार आणि r raised to 4 into r raised to 10 r raised to 14 होणार. सो तुम्ही x into z इथेच स्प्लिट करू शकता. असं लिहू शकता याला. हे बरोबर आहे का चेक करा बरं का. पटलं का नाही सगळ्यांना हे? Yes, sir. फक्त रिग्रुपिंग करा. A into r raised to 4 एकत्र लिहूया आणि A into r raised to 10 एकत्र लिहूया. A into r raised to 4 कारण ABC असं A into B into C into D आहे ना. त्याला A into C into B into D लिहिलं तरी काय फरक पडतोय? A into r raised to 4 into A into r raised to 10. तो A into r raised to 4 कोण आहे गाईज? तुमचा x आहे. A into r raised to 4 हा x आहे. फ्रॉम इक्वेशन 1 A into r raised to 4 is x आणि A into r raised to 10 is z. Okay, this is z from 1 and 3. Therefore, y square equal to xz. Verified. तुम्हाला सांगा सम सोपा होता हा? कळाला सगळ्यांना? Yes, sir. येस सर. पाचवा टर्म, आठवा टर्म आणि 11वा टर्म एका जीपीचे फिफ्थ टर्म, एथ टर्म आणि 11th टर्म. T5, T8, T11 दिले होते पण जीपीचे. सो एपीचे असते तर A plus 4D फिफ्थ टर्म असतात. पण इथे A into r raised to 4 जीपीचा पाचवा टर्म हा असतो. सो एपी आहे का जीपी आहे बघायचं त्या टर्म nth टर्मचा फॉर्म्युला. सो लिहून घ्या. फर्स्ट स्क्रीन झाल्यावरती मला सांगा.
झालं सर. सर 1 मिनिट मागे. चला झालंय का सांगा मला. Yes, sir. Yes, sir. कोणी लिहितंय का अजून रे? झालंय ना सगळ्यांचं? येस सर. आता बघा, पी क्यू आर एस जीपी मध्ये आहेत, तर पी प्लस क्यू, क्यू प्लस आर, आर प्लस एस पण जीपी मध्ये हे व्हेरीफाय करायचं. गिवन काय? पी क्यू आर एस जीपी मध्ये आहेत, तर प्रूफ करायचंय हे तिघ जण पण जीपी मध्ये असतील. सो आपण एक काम करूया. सगळ्यात पहिले तर गिवन पार्ट. गिवन पी क्यू आर एस आर इन जीपी. पी क्यू आर एस जीपी मध्ये असणं म्हणजे काय रे बाळा, सांगा बरं. हे 4 टर्म जीपी मध्ये आहेत. म्हणजे जीपी म्हणल्यावरती या चौघांचा काय कॉन्स्टंट पाहिजे? रेशो. म्हणजे काय म्हणू शकतो? व्हॉट अपॉन व्हॉट? बोला. Q by P. Q by Q by P is equal to R by Q R is by equals to S by R R. by Q equal to S by R. S by R. is equal to ह्या सगळ्यांचा रेशो सेम पाहिजे. पण ऍक्च्युली या रेशोला आर नाव दिलेलं असतं, पण आता देऊ नका. का? कारण की यांनी आर नावाचा एक व्हेरिएबल वापरलाय, याच्यात आरच वापरलाय. परत इक्वल टू आर केलं तर कन्फ्युजन होईल. हा आर आणि हा आर जरा कन्फ्युजन होईल. कॉमन रेशोला आर म्हणतात, मला मान्य आहे. ओके, पण मग इथे आर नका वापरू. आता इज इक्वल टू काहीतरी कॉन्स्टंट येणार आहे, मग के म्हणूया आपण से. कळालं का नाही? Yes, sir. येस सर. Or can you tell me guys, Q by P equal to R by Q equal to S by R equal to K म्हणतोय मी. म्हणजे ह्या तिन्ही रेशोला के म्हणलं तर क्रॉस मल्टिप्लाय करू शकतो. पण Q इज इक्वल टू काय करू शकतो? मधले दोन इग्नोर करा रेशो. मधले दोन रेशो जर इग्नोर केले आता, ओके, तर मला सांगा Q इज इक्वल टू व्हॉट इंटू व्हॉट वी कॅन राईट? Q इक्वल टू P into K. PK. Q इक्वल टू PK. R इक्वल टू काय लिहिता येईल रे? क्यू Q into के QK. आणि S इक्वल टू R आर K. के. सो मला सांगा, इथपर्यंत सगळ्यांना कळालंय का नाही? Yes, sir. येस सर. सो आपण हे लिहूया, क्यू इक्वल टू पीके, आर इक्वल टू क्यू के, एस इक्वल टू आर के, असं आपण केलेलं आहे. आता पुढे काय करायचं सर? पुढे ओके, आपल्याला जे प्रूफ करायचंय, टू प्रूफ काय बाळांनो? पी प्लस क्यू, क्यू प्लस आर, आर प्लस एस, आर इन जीपी. मग हे 3 नंबर जीपी मध्ये असण्यासाठी यांचा रेशो पण कॉन्स्टंट पाहिजे. येस ऑर नो? Yes, sir. Yes. येस. मी लिहिलं दॅट इज टू प्रूव्ह की क्यू प्लस आर अपॉन पी प्लस क्यू, जे काय आन्सर येईल तेच आन्सर आर प्लस एस अपॉन क्यू प्लस आरचं पाहिजे. म्हणजे सेकंड टर्म अपॉन फर्स्ट टर्मचा जो काय रेशो असेल तोच रेशो थर्ड अपॉन सेकंडचा असला पाहिजे, तरच जीपी असतं ना. 3 नंबर जीपी मध्ये कधी येत? जर सेकंड अपॉन फर्स्टचा रेशो इक्वल टू थर्ड अपॉन सेकंडचा रेशो आलं तर. आता हे इक्वल पाहिजे. चला हे एलएचएस आपण घेऊया आधी. क्यू प्लस आर अपॉन पी प्लस क्यू. कॅन यू टेल मी क्यू प्लस आर ला काय लिहिता येईल? क्यू ला काय लिहिता येईल रे? PK. ठीक आहे. प्लस आर ला, क्यू के. आर ला काय लिहिता येईल? Q. क्यू के. क्यू के. अपॉन खाली पी प्लस क्यू तसंच ठेवा. सर खाली का नाही? मग परत पी ची व्हॅल्यू थोडी माहिती आपल्याला इथं. पी ची व्हॅल्यू, क्यू आर आणि एस ची व्हॅल्यू. सो पी ची व्हॅल्यू क्यू बाय के करण्यापेक्षा मला सांगा न्यूमरेटर मध्ये काय कॉमन निघेल? आता पी प्लस के अपॉ मध्ये काय कॉमन निघेल? पी के प्लस क्यू के मध्ये काय कॉमन निघेल न्यूमरेटर मध्ये? K. के.
मध्ये काय राहील? के कॉमन काढलं तर P plus Q. P plus K. P म्हणजे plus जर Q. तुम्ही के कॉमन काढला न्यूमरेटर मध्ये तर ब्रॅकेट मध्ये पी प्लस क्यू आणि खाली पण पी प्लस क्यू आहे. म्हणजे इव्हेंच्युअली पी प्लस क्यू कट होईल. काय रेशो आला कळलं का रे? पण हा झाला एलएचएस म्हणजे क्यू प्लस आर अपॉन पी प्लस क्यू. त्यांचं उत्तर के आलं. आता हे पण के आलं पाहिजे RHS. ओके, आर प्लस एस अपॉन क्यू प्लस आर. कॅन यू हेल्प? न्यूमरेटर मध्ये आर ला काय टाकू रे? आर ला QK. प्लस आर एस आहे. आर प्लस एस अपॉन क्यू प्लस आर. ओके, सो एस ला काय टाकता येईल रे बाळांनो? आर एस ला RK. RK. अपॉन क्यू प्लस आर. कॉमन काय येईल वरती? K. ब्रॅकेट मध्ये Q plus R. अपॉन खाली तो क्यू प्लस आर विल गेट कॅन्सल. आणि काय उत्तर आलं? K. तेच एलएचएस इक्वल RHS प्रूव्ह झालं का नाही रे? आणि एलएचएस होता क्यू प्लस आर अपॉन पी प्लस क्यू. हा एलएचएस होता बघा. क्यू प्लस आर अपॉन पी प्लस क्यू इज इक्वल RHS होता आर प्लस एस अपॉन क्यू प्लस आर. सो देअरफॉर हे रेशो इक्वल आले आणि हे रेशो इक्वल म्हणजे हे तिघ जण जीपी मध्ये असतील तर सेकंड टर्म अपॉन फर्स्ट टर्म इक्वल टू थर्ड अपॉन सेकंड. सो म्हणून आपण डिक्लेअर करू शकतो की पी प्लस क्यू, क्यू प्लस आर, आर प्लस एस आर इन जीपी. हे प्रूव्ह करू शकलो आपण. नाही कळालं का कळालं सांगा? कळालं सर. कळालं. एकदा बघून घ्या व्यवस्थित आणि काही कुठला कळाला नसेल पॉइंट वगैरे तर विचारा. सो 4 नंबर जीपी मध्ये दिले होते आणि हे 3 नंबर जीपी मध्ये आहेत का नाही हे व्हेरीफाय करायला हवं. सो 4 नंबर जीपी मध्ये दिले होते कोण? पी क्यू आर एस. सो सेकंड बाय फर्स्ट चा रेशो जो असेल तोच रेशो थर्ड बाय सेकंडचा पाहिजे, तोच रेशो फोर्थ बाय थर्डचा पाहिजे. तो ते आपण अज्युम केलं की ते जीपी मध्ये म्हणलं ते रेशो सेम असतो. इक्वल टू के त्याला नाव दिलं. जनरली तो रेशो आर असतो पण आर ऑलरेडी पी क्यू आर एस मध्ये आर वापरलं म्हणून आर नाही वापरला मी के म्हणा रेशोला. नाही तर कॉमन रेशोला जनरली आर स्मॉल आर असं म्हणतात. मग त्यातनं मला 3 इक्वेशन मिळाल्या. क्यू इक्वल टू आर इक्वल टू एस. ते झाल्यावरती मला जे 3 टर्म जीपी मध्ये प्रूव्ह करायचे होते ते घेतले आणि मग पी प्लस क्यू, क्यू प्लस आर आणि आर प्लस एस हे जीपी मध्ये. सो हे जीपी मध्ये कधी असतील? जर सेकंड अपॉन फर्स्ट इक्वल टू थर्ड अपॉन सेकंड. तो सेकंड अपॉन फर्स्ट इक्वल टू थर्ड अपॉन सेकंड. मग आपण एलएचएस घेतला, के आला. इक्वेशन 1च्या गोष्टी वापरल्या आपण. एलएचएस घेतला, के आला. आरएचएस घेतला, तो पण के आला. येस झाले का रे बाळांनो? येस सर.
सगळ्यांचं झालंय, कोणाचं राहिलंय लिहायचं? All of you completed, right? सो LHS आणि RHS ओके, दोघांचा आन्सर जे आहे त्या केसमध्ये किती आलंय? के आलं. आणि के इंडिकेट्स की ओके कॉन्स्टंट आहे तो, आणि तोच के कॉन्स्टंट आहे ते आपण ऑलरेडी माहिती आहे. के तर आपण पकडलाय, कॉमन रेशो और कॉन्स्टंट रेशो. चला आता नीट वाचा बर का, हा सम महत्वाचा आहे. द नंबर ऑफ बॅक्टेरिया इन अ कल्चर डबल्स एव्हरी आवर. म्हणजे प्रत्येक तासाला बॅक्टेरियाचा अमाऊंट किंवा काउंट हा डबल होतो प्रत्येक तासाला. एव्हरी आवर इट डबल्स. इफ ओरिजिनली इट इज 50, म्हणजे ओरिजिनली 50 बॅक्टेरिया आहेत. ओरिजिनली म्हणजे सुरुवातीला अजून तासाचा हिशोब सुरू नाही झाला. इन द बिगिनिंग ओरिजिनली 50 बॅक्टेरिया आहेत, आणि मग त्याच्यानंतर ओके एव्हरी आवर डबल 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 होत जाणार आहे. डबल म्हणजे पहिल्या तासाला 50 आहे का? नाही, ओरिजिनली 50 आहे. मग एक तासानंतर आफ्टर 1 hour, आफ्टर द एंड ऑफ 1 hour इट विल बी 100, आफ्टर द एंड ऑफ 2 hour इट विल बी 200, ओके अँड सो ऑन. ओके, हाऊ मेनी बॅक्टेरिया विल बी देअर ऍट द एंड ऑफ 5th hour? 5 तास संपल्यावर किती बॅक्टेरिया असतील आफ्टर द एंड ऑफ 5th hour? सो बेसिकली याच्यात मला सांगा, हिअर व्हॉट इज ए अँड व्हॉट इज आर? सुरुवातीला किती A50 आणि आर? 2. कारण की डबल होतं ना, A50 and R2. ओके, सो देअरफॉर ऍट द एंड ऑफ 1 hour, ओके किती असणारे बॅक्टेरिया सांगा? 100. AR का लिहिलं सर? 50 into 2, 50 ओके इंटू 2. बरेच जण ह्यालाच ऍट द एंड ऑफ 1 hour पकडतात. नाही, हे ओरिजिनल आहे 50, आणि मग तासाला हिशोब केला. ओरिजिनल 50 है, उसके बाद एव्हरी आवर हिसाब किया तो 100. ओके, सो हे झालं ऍट द एंड ऑफ 1 hour 100 झालं. तसंच म्हणजे थोडक्यात ऍट द एंड ऑफ 1 hour AR आहे, ऍट द एंड ऑफ 2 hour AR स्क्वेअर असेल, हो का नाही रे? Yes, sir. 50 into 4 दॅट इज 200. डबल झाला परत, प्रत्येक तासाला डबल. आधी 100 होता ना, म्हणजे थोडक्यात AR स्क्वेअर. तर थोडक्यात डॉट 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 आपण असं करू शकतो. मग ऍट द एंड ऑफ 5th hour काय असेल? 2 hour च्या एंडला AR स्क्वेअर आहे, 2 तासाच्या एंडला AR स्क्वेअर. मग 5 तासाच्या एंडला काय असेल? 5 hour च्या एंडला into r raised to 5. A into R raised to 5. That is, okay, 50 into 2 raised to 5. That is 50 into 32. That is 1600. 1600. म्हणजे कसं सर? हे ओरिजिनल, ओके. मग एंड ऑफ 1 hour, एका तासानंतर, आफ्टर 1 hour AR, आफ्टर 2 hour AR square, after 3 hour 3 hours, after 3 hour AR cube, after 4 hour AR raised to 4, and after 5 hour AR raised to 5. So this is the expected answer. काही जणांनी ऍट द एंड ऑफ 5 hour साठी मला T5 ची व्हॅल्यू सांगितली.
आणि T5 ची व्हॅल्यू a इंटू r⁴ सांगितली आणि 800 आन्सर सांगितले 800. आणि इथे चुकले. मॉर्निंग मध्ये सांगतोय काही काही जणांनी मला 800 उत्तर सांगितलं. 800 का? तर त्यांना वाटलं की ऍट द एंड ऑफ 5th आवर ना, 5वा तास. सो 5th आवर म्हणजे T5 काढायचं त्यांना वाटलं. T5 काढायचं म्हणून त्यांनी a इंटू r⁴ केलं. a इंटू r⁴. सो 2⁴ 16. 16 into 50 is 800. त्यांनी मला 800 उत्तर सांगितलं, विच वॉज इनकरेक्ट. त्याचं कारण काय? 50 ओरिजिनली आहेत. मग एका तासानंतर डबल झालं. म्हणजे 1 तास संपल्यावर डबल 100. मग पुढच्या तासाला म्हणजे 2 तास संपले 200. मग 3 तास संपले ओके 400. मग 4 तास संपले 800 आणि मग 5 तास संपले 1600 1600. So 1600 should be the right answer, not 800. कळालं का नाही कळालं बाळांनो? सो बरेच जणांनी जे केलं ती चूक तुम्ही करू नका. ओके, ती चूक लक्षात घ्या. त्यांनी T5 चं उत्तर सांगितलं. ऍक्च्युअली T5 ने हा T6 आहे. T6 कसं काय सर? हे काय T6 म्हणजे हे इनिशियल. मग हे 1 तासानंतर 2 तासानंतर 3 तासानंतर 4 तासानंतर आणि मग हे 5 तासानंतर. किती व्हॅल्यू बघा ना, T1 T2 T3 T4 T5 आणि हा T6. सो आपल्याला T6 एक्सपेक्टेड होता. बऱ्याच जणांना तो T5 वाटतो का? एंड ऑफ 5 hours. सो 50 हे ओरिजिनली आहे. सो प्रश्न नीट बघा. 50 बॅक्टेरिया ओरिजिनली 50 आहेत, जिथं मोजायला सुरुवात केली आणि मग तासातासाने डबल. म्हणजे एका सर्वेसाठी इमॅजिन करा की कुठल्या तरी एका ह्याच्यात बॅक्टेरिया टाकले, 50 ओरिजिनली टाकले आणि मग त्यांची ग्रोथ स्टडी केली प्रत्येक तासानंतरची. तो 5व्या तासानंतर काय होणार हे विचार. सो 50 हे ओरिजिनली टाकले, त्याच्या आधी 25 होते आणि मग ते 50 झाले असं नाही. 50 ओरिजिनली आहेत आणि तिकडनं मग काउंटिंग 1 तासानंतरच सुरू झालं. स्टुडंट्स कळाला का समतो? Yes, sir. सो फायनल रिझल्ट जो होता तो या केसमध्ये 1600 आहे. नॉट 5th टर्म 6th टर्म. आपल्याला 5th आवर नंतर काय तर T5 वाटतं, विच इज रॉंग. पण त्यासाठी तुम्हाला याला पहिला टर्म पकडला पाहिजे. 1 तासानंतरचा हिशोब 100 पासून सुरुवात करायची. मग हे 100 आहे, हे डबल 200, हे डबल 400, डबल 800 आणि डबल 1600. सो 5व्या नंतरचं मग T1 AR ला पकडलं तर काम होईल तुमचं. चला जायचं पुढे. Yes, sir. बघा बरं का आता हा पण सम इम्पॉर्टंट. सम सेज अ बॉल इज ड्रॉप्ड फ्रॉम अ हाईट ऑफ 80 feet. अजून करा की 80 feet ची हाईट आहे आणि इकडनं बॉल जो आहे तो ड्रॉप केला गेला. 80 feet ची हाईट.
80 feet height वरनं बॉल ड्रॉप केला. The ball is such that it rebounds 3/4 time. 3/4 of the height it has fallen. म्हणजे जेवढी ते हाईट वरनं पडलाय त्याच्या 3/4 टाइम तो रिबाउंड होतो. 3/4 टाइम्स म्हणजे 3/4 इंटू, जसं मागच्या वेळेस कसं होतं डबल झाली बॅक्टेरियाचे काउंट, तसं इथे 3/4 टाइम्स वाढते. डबल वगैरे नाही झाली. ऑब्व्हियसली बाउन्सिंग कमी होणार ना. 3/4 म्हणजे काय बघा ना. फॉर एक्झाम्पल आधी 80 फीट वरनं पडला, तो सेकंड बाउन्स जो असणार आहे ना तो कमी असणार आहे, छोटा असणार आहे सेकंड बाउन्स. म्हणजे हा ऍक्च्युली सेकंड बाउन्स नाही, हा फर्स्ट बाउन्स आहे. हा फर्स्ट बाउन्स आहे. फर्स्ट बाउन्स म्हणजे आता बॉल सुरू टाकला मग तो बाउन्स होऊन येणार. तो बाउन्स होऊन वरती किती येणार माहिती का? 80च्या 3/4. 80च्या 3/4. सर 80च्या 3/4 म्हणजे किती सर? 60. 420 जाणार आहे 80. 20 इंटू 3 60. म्हणजे तो 60 फीटच वर उचलणार, कारण की बाउन्स झाला की तो हळूहळू कमी कमी टप्पा घेतला. पहिला टप्पा 80 फूट वरनं टाकला, मग तो पहिला बाउन्स जो आहे तो 60 फीटचा झाला. आता 60 फीट वरनं परत तो नेक्स्ट टाइम जेव्हा बाउन्स होणार तो होणार आहे ओके 60 इंटू 3/4. 60 इंटू 3/4 म्हणजे 45 फीट. 45 फीट वर उठणार. 60 इंटू 3/4 कळलं का? 3/4 ऑफ 60 म्हणजे इथे 2 जा केलं 30 जा. सो तुम्हाला कळेल 215 जा. 15 3 जा. 4 मध्ये 415 जा जातो 60. 15 इंटू 3 दॅट इज 45 फीट. सो 45 फीट उडणार तो. आणि असं करत करत हा झाला सेकंड बाउन्स बरं का. हा सेकंड बाउन्स आहे. आणि सो ऑन ओके तो टप्पे खात राहणार. सो एव्हरी टाइम तो 3/4 टाइम्स वाढणार. 3 इंटू 3/4 इंटू 3/4 आन्सरला होत राहणार. सो कोणी मला सांगेल का इथे ए काय आहे? व्हॉट इज ए हियर? 60. 80. बरोबर आहे का? 60 नी सुरुवात केली तरी चालेल, नो प्रॉब्लेम. पण ए इज इनिशियल हाईट. जसं मगाशी इनिशियल बॅक्टेरियाचा काउंट होता, किती इनिशियल बॅक्टेरियाचा काउंट? 50. तसं आता इनिशियल हाईट किती आहे जिथनं बॉल पडणार दॅट इज 80. तुम्ही 60 पासून पण सुरू करू शकता. म्हणजे तुम्ही इमॅजिन केले फर्स्ट बाउन्स नंतरचा पार्ट. ओके सो तसं करू शकता. आणि आर किती रे बाळांना? 3/4. 3/4. 3/4. ओके आता विचार करा आपल्याला 6व्या बाउन्सला काय असणार हाईट. सो पहिल्या बाउन्सला 80 इंटू 3/4. ओके सो हाईट आफ्टर फर्स्ट बाउन्स इज इक्वल टू 80 हाईट. 80 वरनं पडला तो आणि 3/4 टाइम्स म्हणजे 60 फीट. अरे कळालं का रे? पहिल्या बाउन्स नंतरची हाईट. Yes, sir. पहिल्या नंतर काय झालं? पहिला बाउन्स म्हणजे काय? ओके 80 फुटावरनं खाली पडला आणि मग बाउन्स झाला. तो पहिला बाउन्स तो होता 60 फीटचा. ओके अजून एक बघूया. म्हणजे ए आर आहे बरं का. ए इंटू आर. ए आर. आता हाईट आफ्टर सेकंड बाउन्स दॅट इज ए आर स्क्वेअर. असं का सर? ए आर स्क्वेअर कसं? पोरांनो हे 80 फीट ए, मग पुढचा हा ए इंटू आर, त्या पुढचा ए इंटू आर स्क्वेअर. आर स्क्वेअर कुठे? तर 3/4 चा स्क्वेअर कुठे? अरे नाही हे झालं ना. 80 इंटू 3/4 केलं होतं ते 60 आलं होतं, परत इंटू 3/4 केलं. थोडक्यात ए इंटू आर स्क्वेअरच झाला त्याचा विषय. 80 इंटू 3/4 केलं मग 60 आला की नाही. 80 इंटू 3/4 केलं आणि मग परत त्याला इंटू 3/4 केलं पुढे सेकंड बाउन्सला. तो सेकंड बाउन्स नंतर ए आर स्क्वेअर आहे. तो कॉमन सेन्स वापरा. सेकंड बाउन्स नंतर ए आर स्क्वेअर म्हणजेच काय सर? ओके दॅट इज 60 इंटू 3/4 दॅट इज इक्वल टू 45 फीट. 45 फीट. सो सेकंड बाउन्सला ए आर स्क्वेअर आहे. तो 6 बाउन्सला काय असेल रे? A into R raised to 6. Therefore height after 6th bounce is equal to A into R raised to 6. That is A 80 into R 3/4 raised to 6. So that should be your result. 80 into 3/4 raised to 6. सर मग हे असं सोडलं तर चालेल का? असंही सोडलं असेल त्या लोकांनी, किंवा याला कमी करायचं कॅल्क्युलेशन तर आपण असं करू शकतो बघा. 80 इंटू 3 स्क्वेअर अपॉन 4 स्क्वेअर वेगळा काढू आणि 3/4 अपॉन 4/4 वेगळा काढू का? 80 इंटू 9 अपॉन 16 इंटू
3⁴ किती सर? 3⁴ किती आहे रे? 81 अपॉन 4⁴ किती आहे? 256 का? कन्फर्म करा. 4 चा स्क्वेअर 16, 4 चा क्यूब 64, 64 इंटू 4 परत केलं. ओके 256. तो इथे 16 5 80. ओके सो तुम्हाला काय कम्प्युट करायचं एकदा चेक करा बरं का. कॅन्सलेशन अजून काय होणार आहेत का? नाही. सो 45 multiplied by 81. So that is 5, 4, 0, 40, 36, 3645 divided by 256. चेक करा हे आन्सर. हे आपण एवढं ऍक्च्युली करणं अपेक्षित नसेल प्रॉब्ली. तुमच्याकडे टेक्स्टबुक्स वगैरे असतील तर चेक करा आन्सर. त्यांनी इथे सोडून दिलं असेल. आपण आता करतोय पण ठीक आहे. 3645 डिवाइड बाय 256 किती आहे ते चेक करा बरं. 256 1 जा 256. ओके तर त्यांनी 8 into 3/4 raised to 6 असंच सोडलं. 80 इंटू 3/4 raised to 6 असंच सोडलं. असं सोडलं असेल बुक्स मध्ये. पण आपण कम्प्युट करूया थोडं कॅल्क्युलेटिव्ह डेसिमल्स मध्ये जर आन्सर आलं तर कसं येईल ते आपल्याला चेक करायला पाहिजे ना. ओके सो आपण एकदा कम्प्युट करून बघूया. ओके 108 1085. आता 256 प्रॉब्ली 4 जाईल परत 1024. हा जरा 61 610.2 जा सो 14.2. 14.2 सर व्हॉट वुड बी 14.2 काय? सेंटीमीटर नाही फीट. 6व्या बाउन्स नंतर त्या 6वा बाउन्स जो असणार तो 14.2 फीटचा बाउन्स असेल. काय पोरांनो कळलं का नाही? येस सर. पण पुढे आता अजून काहीतरी प्रश्न आहे बघा. हाऊ हाय डज द बॉल रिबाउंड ऑन nth बाउन्स. सो मला सांगा 6 बाउन्सला AR/6 होतं. फर्स्ट बाउन्सला AR, सेकंड बाउन्सला AR², थर्ड बाउन्सला AR³, मग 6 बाउन्सला AR/6. सो कॅन यू टेल मी nth बाउन्सला काय असेल? AR/n. हाईट इक्वल टू A into R/n. A किती आहे? 80. इंटू 3/4. raised to n. That's the answer. 6 बाउन्सला 80 into 3/4 raised to 6. This was the answer. 6व्या बाउन्स. सो 6व्या बाउन्सला काही जण काय करतात A into R/5 वाटतं त्यांना. पण मग ते 60 पासून सुरुवात केला असेल तर ठीक आहे. पहिला बाउन्स म्हणजे पहिला टर्म. फर्स्ट बाउन्स फर्स्ट टर्म पकडला A तर मग ते ठीक. पण इथे मी इनिशियल हाईट 80 पकडली दॅट इज A. आणि R ची जी व्हॅल्यू आहे ना बाळांनो, R ची व्हॅल्यू आपण 3/4 पकडली. ते दिली आहे. पहिल्या बाउन्सच्या 3/4 होतो. म्हणजे ऑब्व्हियसली 3/4 इज लेस देन 1. अख्खा बाउन्स मिळत नाही त्याला पूर्ण. जब 80 होत नाही. कुठलाही बॉल तुम्ही थ्रो केला तर तो पहिला 80 फीट वर जरी पडला असेल तर नेक्स्ट टाइम रिबाउंड होतो तेव्हा तो पूर्ण 80 फीट वर जाणार. मग तो 60 गेला. मग सेकंड रिबाउंडला तो ओके 45 आला. मग थर्ड रिबाउंडला तो अजून कमी होणार आहे 37, 38, 36 जे काय 3/4 ऑफ 45. मागचा कोणी लिहितंय का हे बघा. इफ यू वॉन्ट टू राईट दिस. तर ते AR² लिहिलंय ना, तिथे 3/4 म्हणजे 3/² हवं ना. हो मग ते मी काय केलं AR² आहे ना बाळा, मी लिहिताना सोपं करा म्हणून AR इंटू R करू शकते की नाही तू AR². आणि AR ची किंमत ऑलरेडी काढली आहे 60 ती टाकली 60 into 3/4.
कळलं का? मी 80 नाही वापरला, 60 वापरलाय बघ, म्हणजे पहिला आन्सर. कळलं का? हो. तू तसं कर, नो प्रॉब्लेम. 80 into 3/4 square, you will get the same result. मी 80 नाही वापरलं, 60 वापरलं. 60 कुठून आलं? AR ची व्हॅल्यू पहिली. तू हे लिहिलं, नो प्रॉब्लेम. 50 into 9/8 नाही 16. 16 5 जा आणि 9 5 जा 45. सो इव्हेंच्युअली तुला 45 मिळणार आहे. कळलं? Yes, sir. So second bounce AR square, third bounce AR cube, sixth bounce AR raised to 6 आणि nth bounce AR raised to n. चला झालंय का रे बाळांनो? Yes, sir. असं करूया आपण. 3x x plus 6 are in GP. Find x, T20, Tn. Help me guys. काय रे बाळांनो? 3x आणि x plus 6 GP मध्ये, therefore GP मध्ये म्हणजे त्यांचा रेशो कॉन्स्टंट पाहिजे. सो सांगा. x/3 सेकंड टर्म अपॉन फर्स्ट टर्म इक्वल टू x plus 6/x. करेक्ट. क्रॉस मल्टिप्लाय करा. x into x x square is equal to 3x plus 18. करेक्ट का रे? Yes. क्वाड्रेटिक इक्वेशन मिळणार. 3x square minus x square minus 3x minus 18 equal to 0. कोणी सांगेल मला 18 चे फॅक्टर्स -18 चे फॅक्टर पाहिजेत की -3 पाहिजे त्यांची टोटल? -6 plus 3. -6 plus 3. पहिल्या दोघात x कॉमन, ब्रॅकेटमध्ये x minus 6 प्लस दुसऱ्या दोघात 3 कॉमन, ब्रॅकेटमध्ये x minus 6. सो x plus 3 into x minus 6 equal to 0. So x चा आन्सर either -3, x plus 3 0 म्हणजे x minus 3 or x will be 6. Yes or no? Yes. Therefore, the given GP can be, कोणी सांगेल मला? 3x x plus 6, 3, x plus 6. आता that is 3, x काय आपला पहिला x आपण घेतला -3.
सो हा -3 आणि -3 + 6 किती म्हणजे येतो पहिला जीपी? 3 - 3 3. येस ऑर नो? Yes. Yes, sir. और 3, x दूसरा x काय आपला? दूसरा x आहे 6. सो 3, 6, 6 + 6 म्हणजे 3, 6, 12 हा जीपी. सो एक तर हा जीपी आहे किंवा हा जीपी, हे दोन्ही आपले करेक्ट आन्सर्स आहेत. संपलं सर? हो. सम नाही संपला. एक्स मिळाला आपल्याला. ओके. आणि दोन्ही जीपी पण काढून घेतले आपण. आता कोणी मला सांगेल का या जीपी मध्ये पहिल्या जीपी प्रमाणे आणि दुसऱ्या जीपी प्रमाणे 20th टर्म आणि nth टर्म वेगळे वेगळे येणार पहिल्या जीपी मध्ये, कारण की पहिल्या जीपीचा ओके हिअर इन 3 - 3 3 ए किती आहे फर्स्ट टर्म आणि कॉमन रेशो किती आहे रे? कॉमन रेशो -1. -1. -1. सो T20 किती असेल बोला बरं? T20 चा फॉर्म्युला काय? A × R⁻² 19. N -1. म्हणजे 3 × -1⁻19. पण कुणी सांगेल -1⁻19 म्हणजे -1 ऑड नंबर ऑफ टाइम्स केलं तर -1 उत्तर येणार, माहितीये का नाही? Yes. Yes, sir. Yes. सो उत्तर ह्याचं -1:19 -1 येणार × 3. -1 × 3 -3 इज द आन्सर T20. आणि TN चं उत्तर काय येईल रे? A × R⁻n - 1. येस ऑर नो? Yes. Yes. म्हणजे 3 × -1⁻n-1. हे सोडून द्यायचे कारण की -1 पॉवर इव्हन एका ऑड लक्षात येत नाही. n-1. सो n 10 पण असू शकतो आणि 11 पण असू शकतो n. ओके. सो हे झालं. तसंच हिअर इन 3, 6 आणि 12 हे किती आहे? 3, आणि R 2, कॉमन रेशो काय आहे? 2. 2. 2, 2 12/6 2. A3 आणि R2. देअरफॉर T20 किती येणार त्या केसमध्ये? करेक्ट का? Yes. Yes. And so these are the two results. So 2:19 काढायचा का? गरज नाहीये, पण काढायची इच्छा असेल तर तुम्ही काढू शकता. कसं काय सर? 2:10 × 2:9 is 2:19. 2:10 असतो 1024 आणि 2:3 त्याचा अर्धा असतो 2:9 512. यांचा प्रोडक्ट काढायला लागेल तुम्हाला 1024 × 512. पण तेवढं अपेक्षित नाहीये, तुम्ही इथे सोडून देऊ शकता. नॉट इश्यू. सो 5 लाख समथिंग आन्सर आहे ना. 5 लाख आणि 24 × 12 करायचं तुम्हाला. सो 240 + 48 288. 5 लाख 288 वगैरे काहीतरी आन्सर असेल 2:19. 5,24,288. 5,24,288. एनिवेज मला एक तर सांगा, सम कळला का? Yes. yes, sir. सो 3 नंबर जीपी मध्ये दिले होते, एक्स काढायचं होता. एक्स काढला पण एक्स 2 व्हॅल्यू आले. ऑब्व्हियसली एक्स 2 व्हॅल्यू आल्या म्हणजे 2 जीपी तयार झाले. त्या दोन्ही जीपीचे 20th टर्म आणि nth टर्म आपण वेगळे वेगळे काढले.
झालंय फर्स्ट स्क्रीन बाळांनो? Yes, sir. चलो डन स्टूडेंट्स. Yes, sir. Everybody completed? Yes, sir. So before moving on the next problems, एक गोष्ट तुम्हाला सांगायची. समजा तुम्ही बँकमध्ये एक्स अमाऊंट ठेवली, अज्युम करा, आणि ही अमाऊंट 10% एव्हरी इयरनी राईज होती. 10% एव्हरी इयरनी राईज होते कंपाऊंडेडली. कंपाऊंडेडली म्हणजे काय? जेवढी आत्ता ठेवली आहे 10% राईज होऊन नेक्स्ट इयर, मग त्या अमाऊंटचे 10% त्याच्या पुढच्या वर्षी. तर तुम्हाला ही गोष्ट माहिती नसते, पण त्या केसमध्ये जर तुम्ही इनिशियल अमाऊंट एक्स ठेवली आहे ना, तर तुमचा आर जो आहे कॉमन रेशो तो 1.1 आहे. 1.1 कसा सर? 10% नी राईज होत असेल तर 1.1, जर 20% नी राईज होत असेल तर 1.2. कसं काय? तर तुम्ही एक्स अमाऊंट ठेवली बँकेत, तर पुढच्या वर्षी किती मिळणार तुम्हाला? या एक्सच्या 10% जास्त, एक्सच्या 10% जास्त. दिस इज 10% ऑफ एक्स. ओके, सो हे एलसीएम काढलं तर तुम्हाला कळेल 100x प्लस 10x, 110x अपॉन 100. आणि 110 अपॉन 100 म्हणजे 2 डेसिमल इथे टाकायचे. इट इज 1.1x. 1.1x म्हणजे आधी एक्स टाकले होते 1.1x झाले. मग इंटू 1 म्हणजे पहिली एक्स होती अमाऊंट टाकलेली, पुढच्या वर्षी एवढी असणार. त्याच्या पुढच्या वर्षी किती असणार माहितीये का? 1.1 चा स्क्वेअर इंटू एक्स. हे कन्फर्म करू शकता तुम्ही. 1.1 चा स्क्वेअर इंटू एक्स एव्हरी टाइम इंटू 1.1 होणार. कसं काय? 1.1x चा तुम्हाला प्लस 10% करायचंय. 1.1x च्या 10% राईज झाल्यावरती किती असणार? ओके, सो हा मी कॉमन हिशोब तुम्हाला सांगितला बघा. अमाऊंट एक्स ठेवली, जर ती 10x इनिशियल अमाऊंट 10% वाढली, तर नवीन अमाऊंट किती आली आहे? 100x प्लस 10x, दॅट इज 110x अपॉन 100 विच इज 1.1x. सो एवढी ठेवली होती, मग 10% वाढल्यानंतर 1.1x झाली. सो थोडक्यात एक्स होती ती 1.1x झाली. सो 1.1 हा मल्टिपल असतो. सो आता या 10% वाढल्यावर बघा 1.1x, त्याला 1.1x ला 10%, 10 अपॉन 100 इंटू 1.1x. 1.1x च्या 10% आता आपण करतोय. ओके, यू कॅन व्हेरीफाय दॅट.
ओके, किती येणार उत्तर तुम्ही बघू शकता. तर 1.1x कॉमन घेतो बाजूला. ब्रॅकेटमध्ये काय राहील ते 1.1x कॉमन घेतला तर हा 1 राहील, प्लस इथे 10/100. 100 प्लस 10, 110/100. 110/100 येणार ब्रॅकेटमध्ये, म्हणजेच परत 1.1. 1.1 इंटू 1.1x. तुम्हाला कळालं असेल, 1.1 इंटू 1.1x म्हणजे 1.1 चा स्क्वेअर. म्हणजे एव्हरी टाइम पैसे एवढे बँकेत ठेवले, 10% वाढले 1.1x पुढच्या वर्षी, अजून 10% वाढले 1.1 चा स्क्वेअर इंटू एक्स त्याच्या पुढच्या वर्षी, अजून 10% वाढले 1.1 चा क्यूब इंटू एक्स. हेच 20% जर पैसे वाढले, 20%. सर 20% वाढले तर काय, सुरुवातीला एवढी पैसे ठेवले, 20% म्हणजे काय, 20/100 ऑफ एक्स. एवढ्यानी वाढले म्हणून प्लस वर, कमी झाले तर मायनस करायला लागतील 20%. सो हे झालं 120x अपॉन 100 म्हणजे 1.2x, म्हणजे तो झाला 1.2x. म्हणजे पहिला अमाऊंट ठेवला होता आपण x, ओके, तर तो अमाऊंट झाला 1.2x. त्यापुढे 1.2 चा स्क्वेअर इंटू एक्स, 1.2 चा क्यूब इंटू एक्स अँड सो. एक मिनिट. ओके, सो अशा प्रकारे 20% नी वाढलं, 1.2 नी मल्टिप्लाय होतं. मग कोणी सांगेल मला 30% नी वाढली अमाऊंट, तर एव्हरी इयर 30% नी वाढत असेल तर 1.3. हा 1.3. येस, 1.3. म्हणजे एवढी अमाऊंट ठेवली असेल तर पुढच्या वर्षी एवढी, त्याच्या पुढच्या वर्षी एवढी, त्याच्या पुढच्या वर्षी एवढी. दिस इज अ सिम्पल वे, ओके, टू कम्प्युट द थिंग्स. लक्षात ठेवा. ओके, सो हे पर्सेंटेज ग्रोथ मध्ये आपल्याला या गोष्टी सगळ्या लागतात. आपण पुढच्या काही सम्स मध्ये या गोष्टींचं ऍप्लिकेशन करूया पुढे. So I'll wind up here for today. I hope all the problems which we have discussed today are well understood to each and every one of you. Yes? Yes, sir. Yes. Chalo, bye guys then. See you. Bye, sir. Bye, sir. Bye, sir. Bye bye. आता कोणाचं लेक्चर आहे रे बाळांनो? Physics. फिजिक्स आहे ना? अजून आले नाही दिसतात सर. ईशान, येस सर. हा मी तुला होस्ट करतो, मग सर आले की तू त्यांना होस्ट कर, ठीक आहे ना? ठीक आहे सर. ओके.
Good evening, students. Good evening, Good sir. evening, sir. काल आपण प्रोजेक्टाईल मोशन कोणता पार्ट बघितला रे? इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी बघितलं, राईट? Yes. Yes, sir. Yes. Equation of trajectory we have seen yesterday. So if u and theta is given, how can we find equation of trajectory? And reverse, if equation of trajectory is given, then reverse method, how can we find u and theta? Initial velocity and angle of projection. Velocity of projection and angle of projection कसं काढायचं, that we have studied. आज आपण थोडं पुढे जाऊयात. आजच्या लेक्चर मध्ये we will derive 3 important relations. कुठलाही प्रोजेक्टाईल मोशन स्टडी करताना या 3 गोष्टी माहिती पाहिजे किंवा या 3 गोष्टी काढता आल्या पाहिजे. What are those 3 things? प्रोजेक्टाईल मोशन मध्ये सगळ्यात महत्त्वाच्या 3 गोष्टी: रेंज, हाईट आणि टाइम ऑफ फ्लाइट. ठीक आहे, फाइट झालं, टाइम ऑफ फ्लाइट. These 3 things. So let us start one by one. First heading द्या तुम्ही, derive expression for horizontal range in projectile motion. First derivation 3 येतात, 3 करायचे. पहिला, derive expression for horizontal range in projectile motion. एकदम easy derivation, एकदम. Derive expression for horizontal range in projectile motion. लिहिलं का heading? Yes, sir. बघा आता डेरिवेशन किती सिंपल आहे सांगतो तुम्हाला. सगळ्यात पहिले आय विल ड्रॉ द फिगर. If you throw any object, if you project any object, it follows this path. बरोबर का? आणि हा जो पाथ ह्याला ट्रॅजेक्टरी म्हणतात. या ट्रॅजेक्टरीचं इक्वेशन काय असतं? सांगा. X tan theta X tan theta minus gx square. मायनस gx square gx square by u square cos square theta. 2u square cos square theta. 2u square cos square theta. बरोबर का? आता पहा, मी समजा इकडनं ऑब्जेक्टला थ्रो प्रोजेक्ट केला वेलॉसिटी यू नी, आणि मी फेकताना त्याला अँगल थीटाने फेकलाय. सो मला तिथं तो पडण्याच्या आधीच माहिती असतं किंवा आपण माहिती करून घेऊ शकतो की तो किती लांब जाऊन पडणार आहे. बिफोर तो इथे पडणार आहे, वी कॅन प्रेडिक्ट तो किती लांब पडणार आहे, रेंज म्हणतात. सो कसं डिराईव्ह करायचं? रेंजचा काही फॉर्म्युला आहे का बघूया. हाऊ टू डिराईव्ह रेंज. सो रेंज कसं डिराईव्ह करायचं सांगतो. काल आपण बघितलंय, दिस इज इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी. आणि इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरीचा अर्थ असा असतो ना की या कर्व वर जे सगळे पॉइंट सॅटिस्फाय करतील ते इक्वेशन, एव्हरी पॉइंट ऑन दिस कर्व शुड सॅटिस्फाय द इक्वेशन, राईट? yes सो तसंच त्याच प्रकारे ही एक्स ऍक्सिस आहे, वाय ऍक्सिस, कुठलाही पॉइंट घ्या काय रॅन्डमली एक्स कॉमा वाय, तो टाकला ना त्या इक्वेशन मध्ये, इट शुड सॅटिस्फाय. सो तसंच म्हणता whether the last point should also satisfy, yes, even the last point should satisfy. What is this last point? Tell me, त्याचे coordinates काय असावेत, काय असतील? x coordinate आणि y coordinate. x comma 0 x comma 0, बरोबर. y तर 0 असेल ना, y will be 0, x ऍक्सिस वरचा पॉइंट. पण x काय असेल ते हॉरिझॉन्टल किती चाललोय आपण, हे r आहे ना रे, कळतंय का? yes हे डिस्टन्स r आहे. सो r, 0 हा लास्ट पॉइंट. झेपतंय का काही? r, 0 इट इज लास्ट पॉइंट इज. And according to the logic, if r, 0 is the last point, and in fact every point satisfy this curve, even r, 0 should satisfy. So substitute r, 0 in above equation. वरच्या इक्वेशन मध्ये r, 0 सबस्टिट्यूट करा इन अबव इक्वेशन,
सबस्टिट्यूट आर कॉमा 0. सांगा मला काय येईल, तुम्हीच सांगा. आर 0 कॉमा is equal 0, to आर कॉमा 0 टाकणं म्हणजे काय माहिती का, एक्स ला आर टाकणं आणि वाय ला 0 टाकणं. टाका बरं, एक्स ला आर आणि वाय ला 0. 0 इज इक्वल टू आर टॅन थिटा. अरे झेपतंय का काही, मायनस जी आर स्क्वेअर अपॉन 2 यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. कळालं का? सिम्पली आय हॅव सबस्टिट्यूटेड आर कॉमा 0 इन द इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी. आणि याच्या पुढे फक्त सॉल्व्हच करणार आहे, बाकी काही नाही करणार. मायनस वाला टर्म लेफ्ट साइडला गेला तर तो काय बनेल, पॉझिटिव्ह बनून जाईल. प्लस जी आर स्क्वेअर अपॉन 2 यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा. आणि राईट साइडला सांगा काय राहिलंय, फक्त tan theta. फक्त आणि फक्त आणि फक्त आर टॅन थिटा राहिलाय. आर टॅन थिटा. आपल्याला तर आर फाइंड करायचंय. एक आर या एक आर बरोबर कॅन्सल होऊन जाईल आणि आता इक्वेशन मध्ये एकच आर राहील. एकच आर सोडला तर सगळं पलीकडे ढकललं. सांगा बरं इक्वेशन काय बनेल, सगळं पलीकडे ढकला. पुश एव्हरीथिंग टू द राईट साइड. 2 यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थीटा हे इथून खाली वरती गेले, समजलं का? Yes, sir. Yes, sir. इंटू काय पलीकडे राहिलेलं, Tan theta. आणि डिनॉमिनेटर मध्ये काय जाईल, GR. GR. आर कसं जाईल ना, आर तर ठेवला आहे, Yes. नुसतं जी जाणार. Yes. न्यूमरेटर मध्ये अजून थोडं सिम्प्लिफिकेशन केलं तर बघा, 2 यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. टॅन थिटाला मी असं लिहू शकतो का, साइन थिटा अपॉन कॉस थिटा, बरोबर? Yes. असं लिहिल्याने कॉस आणि कॉस स्क्वेअर मधला एक कॉस जाईल. सो काय राहील, फक्त इथे वरती लिहितो बघा मी, आर इज इक्वल टू 2 यू स्क्वेअर कॉस स्क्वेअर थिटा. टॅन थिटाला साइन थिटा अपॉन कॉस थिटा लिहूयात, अपॉन जी. तर एक कॉस कॅन्सल होईल आणि नंतर काय राहील माहिती का, यू स्क्वेअर 2 साइन थिटा कॉस थिटा. काय राहते, 2 साइन थिटा कॉस थिटा. कसलं एक्सपान्शन आहे, 2 साइन थिटा कॉस थिटा. Sin 2 theta. Yes, it is the formula of sine 2 theta upon g. This becomes the formula of range. Horizontal range चा हा फॉर्म्युला आहे. तुम्हाला वाटत असेल खूप डिफिकल्ट आहे सर डेरिव्हेशन, बिलकुल डिफिकल्ट नाहीये. त्या इक्वेशन ऑफ ट्रॅजेक्टरी मध्ये आर कॉमा 0 टाकायचं आहे आणि त्याच्या पुढे फक्त सॉल्व्ह करायचं, सिम्प्लिफाय करायचं, डोकं नाही वापरायचं बिलकुल. Just you have to simplify. हे डेरिव्हेशन एकदा तुम्हाला परत करून दाखवणार आहे मी, किंवा तुम्हाला करता येईल का स्वतः हे डेरिव्हेशन. Yes, sir. एस्पेशली Yes. सिम्प्लिफिकेशन वाला भाग आहे ना, जो सिम्प्लिफिकेशन वाला भाग तो एकदा परत दाखवेन तुम्हाला. हे तुम्ही पहिले लिहून घ्या एकदा, राईट इट वन्स. येस, कॉलेज एक्झाम मध्ये तुम्हाला हे डेरिव्हेशन विचारतील काय. दीज डेरिव्हेशन्स आर जनरली आस्क्ड इन कॉलेज एक्झाम्स. सो हे आलेच पाहिजे तुम्हाला. इथं उलटून जास्त असं बघावं लागतं, तिकडं असतं जरा, इथं खाली असतं जरा.
येस गाईज, झालं डन. Yes, sir. सी विल डिराइव्ह इट वन्स अगेन. ओके, पे अटेन्शन. थोडं फास्ट करतो यावेळेस. आपण काय करतो माहिती का, प्रोजेक्टाईल मोशन मध्ये ना जो लास्ट पॉइंट आहे ना ट्रॅजेक्टरीचा, तो r,0 असतो. तो टाकल्याने हे डिराइव्ह करता येणार आहे. y इज इक्वल टू x tan थीटा मायनस gx² अपॉन 2u² cos² थीटा. या इक्वेशन मध्ये r,0 जर टाकलं तर काय होईल विचार करा. y विल बी 0 इज x होईल r tan थीटा मायनस g r² अपॉन 2u² cos² थीटा. हा मायनस साइन पलीकडे गेला तर g r² अपॉन 2u² cos² थीटा विल बी r tan थीटा sin थीटा अपॉन cos थीटा असतं. काय कॅन्सल होईल, एक r कॅन्सल होईल आणि एक cos पण कॅन्सल होईल, एक cos. सो r जो एकटा राहिलाय तो काय राहील बघा, 2 वरती जाईल, u² वरती जाईल, cos² नाही तर फक्त cos राहिलाय, cos वरती जाईल, sin ऑलरेडी वरती आहे, डिवाइडेड बाय इथे r बरोबर g राहिलाय तो खाली जाईल, u² 2 sin थीटा cos थीटा हे एक्सपान्शन sin 2 थीटाच आहे अपॉन g. हा तुमचा फॉर्म्युला बनतो r चा. इज इट क्लिअर? Yes, sir. सिंपल फॉर्म्युला, खूपच सिंपल. अँड फ्रॉम दिस फॉर्म्युला, ऑन द बेसिस ऑफ दिस फॉर्म्युला, लेट अस सॉल्व सम क्वेश्चन्स. एक एक्झाम्पल घेतो, एक दोन एक्झाम्पल सॉल्व करून दाखवा बरं मला. एक्झाम्पल बघा एक, फाइंड रेंज when theta is 15 degree, 15 डिग्रीला फेकलं, and speed is 6 meters per second, 6 मीटर पर सेकंड 15 डिग्रीला फेकलं तर किती दूर जाऊन पडेल ऑब्जेक्ट? करा बरं ट्राय. सर G प्लस मध्ये घ्यायचं. G10 घ्यायचा. G should be 10. 9.8 असतो ना, आपण 10 घेतो. SI युनिट्स. सांगा. u² 6² sin 2 थीटा, थीटा 15 आहे, 2 थीटा 30 होणार, अपॉन G तर 10 आहे. 6² is 36, sin 30 is half अपॉन 10, 18 बाय 2 1.8 मीटर. कळालं का? 1.8 मीटर. करेक्ट. Yes, sir. अथर्व and आदित्य, व्हेरी गुड. 1.8 मीटर इज द रेंज ऑफ दिस पार्टिकल. एक क्वेश्चन अजून घ्या. इरेज करतो मी. इरेज करू का हे? आय विल इरेज दिस. ओके, सी क्वेश्चन नंबर 2 काय आहे? फाइंड रेंज at angle theta and 90 minus theta for same velocity. ठीक आहे, काय करा, एकदा थीटा अँगलला रेंज काढा, एकदा 90 मायनस थीटा अँगलला रेंज काढा. दोघांच्या रेंजला याला R1 म्हणूया, त्याला R2 म्हणूयात. बघूयात R1 R2 मध्ये काय रिलेशन बनतं का. सांगा मला काय येईल रेंजचा फॉर्म्युला जेव्हा अँगल थीटा असेल आणि स्पीड u असेल? काय असतो फॉर्म्युला? u² sin 2 theta sin 2 थीटा बाय g. हा फर्स्ट केस आहे, जेव्हा अँगल थीटाला फेकलंय त्याला आपण R1 म्हटलं ना. आता आपण सेकंड केसचा विचार करू. आता कितीच्या अँगलने फेकलाय, कितीच्या स्पीडने फेकलंय? सो आता फॉर्म्युला सांगा रेंजचा काय असेल? u², स्पीड तेवढीच आहे, साइन 2 काय अँगल आहे 90 minus theta. अपॉन जी. काय येईल बघा एक्सपांड केल्यावरती? u² साइन हातमध्ये मल्टिप्लाय केलं तर काय येईल? 180 minus 2 थीटा येईल का नाही? Yes. And what is sin 180 minus theta? Sin theta. It is sin 2 theta, na? Whatever is inside 180 minus anything is sin of that thing. अरे ह्याच्यातनं काय कळालं आपल्याला?
की रेंज 1 आणि रेंज 2 एक्झॅक्टली इक्वल आहेत. समजतंय का तुम्हाला? सो तुम्ही Yes, एखादा sir. ऑब्जेक्टला थीटा अँगलने टाकत असाल तर तो जिथे जाऊन पडतो, आणि 90 मायनस थिटाने टाकला तर तो तिथे जाऊन पडतो, सेम असतो तो. म्हणजे असं म्हणता येईल की 30 डिग्रीनी फेकलेला 30 नी फेकलेला आणि 60 नी फेकलेला तिथेच पडणार आहे. समजतंय का? बिकॉज कुठलेही दोन अँगल्स जे कॉम्प्लिमेंटरी असतील, इथे नोट लिहून घेऊ आपण. देअरफॉर रेंज फॉर किंवा असेल कॉम्प्लिमेंटरी अँगल्स गिव्ह सेम रेंज. सेम रेंज मिळतं आपल्याला, थीटा असू देत का 90 मायनस थीटा असू देत. You get the same range, exactly same range. बघा एक क्वेश्चन दाखवतो तुम्हाला मी. हे स्टिम्युलेशन दाखवलंय का रे प्रोजेक्टाईल मोशनचं? Yes, sir. Yes, sir. Yes, sir. त्या Yes, दिवशी sir. दाखवलंय की कॉम्प्लिमेंटरी अँगलची रेंज सेम असतात म्हणून. Yes, sir. एकदा परत दाखवतो बघा. सी प्रोजेक्टाईल मोशन मध्ये कॉम्प्लिमेंटरी अँगल्स म्हणजे 30, 60, 35, 55 दे हॅव सेम रेंज. पहिलं त्याला 0 करतो. हा 25 डिग्रीला टाकून बघू आपण. पहिलं स्पीड वाढवू थोडस. त्याच्यानंतर एअर रेजिस्टन्स वगैरे काही नको, पंपकिन नको, बेसबॉल टाकू. लेट अस शूट. किती पडला? ठीक आहे. आता 25 च्या ऐवजी काय टाकू? कॉम्प्लिमेंटरी अँगल काय 25 ला? 65. 65 फायर पडला का नाही? एक्झॅक्ट तिकडे पडला. 25, 65 सेम. 30 ला टाकतो. 30 ला थोडा पुढे पडला राव. 30 चा सेम कोणासारखा पडेल? 60. 60 सारखं. बरोबर. 30 चा कॉम्प्लिमेंटरी 60 आहे. टाकून बघू. 60. क्या बात. आता जर काही मी 30 नाही 35 किंवा 35 ठीक आहे 35 ला टाकून. 35 ला अजून दूर जाईल तो. त्याच्या पुढे तो बाहेरच जाणार वाटतं स्क्रीनच्या. झूम आउट करू थोडस. 35 ला टाकला तर 35 सारखा कुठे जाईल? 70 degree. 55. नाही. 35 सारखा 55 ना? 55 कॉम्प्लिमेंटरी. 35 आणि 55. सो 35, 55 कॉम्प्लिमेंटरी आहेत. बघा सेम. नेक्स्ट कुठला घेऊ? 40 आणि 50. 40 आणि 50 घेतो. 40 आणि 50 घेतो. 40 आणि 50. and then 45 ला कॉम्प्लिमेंटरी 45 असतो. सो तुम्ही ऑब्झर्व कराल की 45 इज द अँगल जिथे सगळ्यात दूर जाऊन पडतो. हायएस्ट रेंज कुठे मिळते? कोणत्या अँगलला हायएस्ट रेंज मिळते? 45. 45 ला हायएस्ट रेंज मिळते. सो तुम्ही जसं 45 पासून चालू करा, 45 ला समजा इथे पडतोय तो. ठीक आहे. तुम्हाला वाटेल सर दूर पाडायचा ना, थोडं कमी करून बघा अँगल. 40 करून बघा. नाही 40 ला जवळ पडेल तो. बघा इट वोंट गो फार. जवळ पडेल. अजून जवळ कमी केलं तर अजून जवळ पडेल. इनफॅक्ट वाढवलं ना जरी तरी जवळच पडेल. 50 ला पण जवळच पडेल. तो मॅक्सिमम रेंज कधी पण 45 डिग्रीलाच मिळेल. यू गेट द मॅक्सिमम रेंज ॲट 45 डिग्री.
इज इट क्लिअर? Yes, sir. ठीक. ला टाका म्हणतोय. चल 90 ला पण टाकू. 90 ला we will throw a car. तिथंच पडेल ना. थोडा जरी अँगल बदल 85 ला टाकलं 85 ला गेला खतम गया. त्याच्यावरतीच पडला. ठीक आहे. रेंजचा फॉर्म्युला, डेरिवेशन and formula and there's a uses, whether it is clear. What is the formula of range, guys? U square sin 2 theta by G. Correct. आता नेक्स्ट डेरिवेशन करूया. डेरिवेशन ऑफ वर्टिकल हाईटचं डेरिवेशन. सो हेडिंग द्या, डिराइव एक्सप्रेशन फॉर मॅक्स हाईट in projectile motion. In projectile motion. Derive expression for max height in projectile motion. बघा काय कसं डिराइव्ह करता येईल मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला. त्यासाठी कायनेमॅटिक्स वापरायचे, कायनेमॅटिकल इक्वेशन्स वापरायचे. सो सगळ्यात पहिलं तर आपण प्रोजेक्टाईलचा मोशन बघूयात. असा असतो ना प्रोजेक्टाईलचा मोशन. या एंटायर मोशन मध्ये त्याचा कोणता कॉम्पोनंट वेलॉसिटीचा चेंज होतच नाही. हॉरिझॉन्टल चेंजेस होत नाही, व्हर्टिकल मात्र चेंज होतो. काय होतं बघा, इथून चालू केलं ना हॉरिझॉन्टल तेवढाच राहतो, व्हर्टिकल एवढा, हॉरिझॉन्टल एवढा. पुढे आलो की हॉरिझॉन्टल कमी होतं, व्हर्टिकल तेवढाच राहतो. सॉरी, हॉरिझॉन्टल तेवढाच राहतो, व्हर्टिकल कमी होतो. व्हर्टिकल अजून कमी झाला, हॉरिझॉन्टल तेवढाच राहिला. व्हर्टिकल अजून कमी झाला, हॉरिझॉन्टल तेवढाच राहिला. अँड हॉरिझॉन्टल इथे व्हर्टिकल 0 झाला. सो या एंटायर जर्नी मध्ये सगळ्यात मी फक्त व्हर्टिकलचा विचार केला. तर इनिशियल वेलॉसिटी काय रे? फक्त व्हर्टिकलचा विचार करा. इनिशियल वेलॉसिटी सांगा काय? यू कॉस तर हॉरिझॉन्टल असते ना, कॉस तर हॉरिझॉन्टल असते. फक्त व्हर्टिकलचा विचार करूया. यू साइन थीटा आहे का इनिशियल वेलॉसिटी? येस. आणि फायनल या पॉइंटला जेव्हा पोहोचेल तर फायनल वेलॉसिटी काय? व्हर्टिकल, फक्त व्हर्टिकल. येस गाईज? U sin theta. नाही 0 कमी होतं ना. 0. डिस्प्लेसमेंट किती आहे इथपर्यंत? इथून व्हर्टिकली डिस्प्लेसमेंट किती? व्हर्टिकल उभं डिस्प्लेसमेंट किती? वाय हायएस्ट पॉइंटला तो एच असेल का? हायएस्ट पॉइंट येस. वाय असेल, बरोबर आहे, पण हायएस्ट पॉइंटला एच असेल ना. आपण हायएस्ट पॉइंट बद्दल बोलतो ना. इनिशियल वेलॉसिटी, फायनल वेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट, ऍक्सिलरेशन किती सांगावं? का तो स्लो झाला? कशामुळे स्लो झाला? ग्रॅव्हिटी मायनस जी घेऊया. या चौघांना रिलेट करणारा सांगा बरं फॉर्म्युला. बरोबर का नाही? वापरा. टाइमच नाहीये म्हणजे हाच वापरावा लागेल. टाइमच नाहीये. काय येईल इक्वेशन? करा सॉल्व, पुट द व्हॅल्यूज. v स्क्वेअर म्हणजे 0 इज इक्वल टू u स्क्वेअर. u स्क्वेअर u स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा प्लस 2 ऍक्सिलरेशन नेगेटिव्ह आहे, -2g डिस्प्लेसमेंट h आहे.
सो 2gh पलीकडे जाईल. 2gh इज इक्वल टू यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा. h इज इक्वल टू काय येईल यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा बाय 2g. समजलं का? Yes, sir. This is the derivation of maximum height का formula. You can write this derivation first. लिहून घ्या डेरिवेशन तुम्ही पहिलं सगळ्यात. डन. Yes, sir. सगळ्यांना कळालं का डेरिवेशन कसं केलंय? मेथड वर्टिकल कॉम्पोनेंटनीच काम चालवलंय. वी गॉट द व्हॅल्यू ऑफ h. द फॉर्म्युला इज यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा बाय g 2g. हाईटचा फॉर्म्युला. एक दोन क्वेश्चन्स घेऊयात चला. डिलीट करतो हे मी. ओके आय विल रिपीट दिस डेरिवेशन. ठीक आहे नो वरीज. कुठला पार्ट नाही कळला वृषाली? या डेरिवेशन मध्ये ना आपल्याला ही हाईट काढायची होती. ही हाईट. त्यामुळे आपण हा जो कॉम्पोनंट आहे ना वर्टिकल तो कमी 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 होतोय ना. सो इनिशियल त्याची वेलॉसिटी लिहिली. इनिशियल यू साइन थीटा. कधी पण लक्षात ठेव प्रोजेक्टाइल मोशन मध्ये हा कॉम्पोनंट कमी कमी होतो. तर इथे पोहोचल्यावर तो 0 बनून जातो. म्हणून फायनल वेलॉसिटी 0 घेतली. तो वर्टिकल मोशन बद्दलच बोलतोय आपण. तर वर्टिकली तो किती वरती शिफ्ट झालाय? तो वरती किती शिफ्ट झालाय? h शिफ्ट झालाय. सो हाईट डिस्प्लेसमेंट h घेतला. वर्टिकल डिस्प्लेसमेंट. आणि तो अगेन्स्ट ग्रॅव्हिटी झालाय. ग्रॅव्हिटी डाऊनवर्ड आहे म्हणून मायनस जी ग्रॅव्हिटी घेतली. आणि VUAS चा रिलेशन वापरला. v स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2as. व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायच्या. फायनल वेलॉसिटी 0. इनिशियल वेलॉसिटी यू स्क्वेअर साइन स्क्वेअर सगळं टाका. ठीक आहे. Put all the data. You will get the answer. चला एक दोन क्वेश्चन घेऊयात. येस येस ऑफलाईन बॅच बद्दल बोलणार आहे मी. ती जी ऑफलाईन आहे ना न्यू ऑफलाईन बॅच न्यू बॅच. आय विल बी डिस्कसिंग अबाउट इट. आपण काही 2-3 क्वेश्चन सॉल्व्ह करून घेऊ. फाइंड रेंज अँड h हाईट मॅक्सिमम. रेंज आणि h फाइंड करा. फॉर u इज इक्वल टू 10 मीटर पर सेकंड and theta is equal to 37 degree. चलो करो सॉल्व.
ईशान, आन्सर आला आहे ईशानचं. आर आणि एच कॅल्क्युलेट करायचं आहे. आर चा फॉर्म्युला आहे यू स्क्वेअर साइन 2 थीटा बाय जी अँड एच चा फॉर्म्युला आहे यू स्क्वेअर साइन स्क्वेअर थीटा बाय 2g. आता खूप साऱ्या स्टुडंट्सना एच तर काढता येईल, जी मध्ये भयंकर कन्फ्युजन होणार आहे. काय करू? सी आर कसा कॅल्क्युलेट करता येईल? आर मध्ये जर का तुम्ही व्हॅल्यू टाकली ना, यू स्क्वेअर किती होईल रे? 100 साइन 2 थीटा 37 डबल 74 अपॉन जी म्हणजे 10. अरे पण 74 कसं काढणार साइनचा? हा प्रॉब्लेम आहे. सो इथे तुम्हाला समजेल अरे प्रॉब्लेम येते. सो 74 इथे नको कॅल्क्युलेट बिकॉज वी कॅनॉट कॅल्क्युलेट ना. साइन 74 इज नॉट अ स्टँडर्ड. 37 तर स्टँडर्ड, ठीक आहे. सो व्हॉट आय कॅन डू इज साइन 2 थीटाला मी 2 साइन थीटा कॉस थीटा लिहितो. तर मला माहिती आहे साइन 37 पण काढता येईल, कॉस 37 पण काढता येईल. सो बघा काय आन्सर येईल. 10 10 चा असतं, 10 2 चा 20 साइन 37 cos 37. What is the value? 4/5, 3/5 and 4/5. So 12 into 20 by 25. 5 4 za 5 5 za 4 12 za 48 by 5. Answer is 9.6 meter. Range मिळेल 9.6. कळालं का रे? साइन 2 थीटाचा फॉर्म्युला वापरला तर 74 डिग्री बनतो, जो कॅल्क्युलेटच नाही करता येणार आपण. म्हणून मग मी त्याला हाफ अँगल मध्ये वापरला बिकॉज आय नो साइन 37 अँड कॉस 37. समजलं? Yes, sir. आणि मग रेंज हाईट कशी काढायची? यू स्क्वेअर 100 साइन स्क्वेअर दॅट इज 9/25 साइन स्क्वेअर थीटा अपॉन 2g, g is 10. 10 गेला. सो 90/50 1.8 आन्सर. 90 अपॉन 50 मीटर आन्सर येत आहे. सो डिवाइड केलं 1.8 आन्सर येईल. ठीक आहे. So what are two formulae guys? Range चा फॉर्म्युला काय आहे? U square sin 2 theta by G. What is formula of height? U square sin square theta by 2G. And now the last derivation we will do. Heading लिहून घ्या. Derive expression for time of flight. Derive expression for time of flight. Derive expression for time of flight. काय असतं रे time of flight? Yes. What is the meaning of time of flight? कोण सांगेल टाइम ऑफ फ्लाइट चा मीनिंग? Time of ascent and time of descent. टाइम ऑफ असेंट आणि टाइम ऑफ डिसेंटचा ऍडिशन, म्हणजे किती वेळ तो हवेत होता. लेट अस से तो TA टाइम ऑफ असेंट आणि TD टाइम ऑफ डिसेंट आहे. तर या जर्नी मध्ये आपण फक्त व्हर्टिकल बद्दल बोलूयात. ओनली वी विल टॉक अबाउट व्हर्टिकल. व्हर्टिकल बद्दल मला सांगा इनिशियल स्पीड किती होती? U sin theta. इथे पोहोचल्यावरती किती फायनल स्पीड? व्हर्टिकल फक्त
टाइम किती लागला? T. टी आहे टाइम ऑफ असेंट, बरोबर ना? आणि ग्रॅव्हिटी ऍक्सिलरेशन काय होतं? Minus मायनस. G. सो v इज इक्वल टू यू प्लस एटी जर वापरला तर v 0 आहे, u साइन थिटा आहे, मायनस जी टी ए. सो मायनस जी टी ए पलीकडे गेला ना तर g इंटू टी ए इज u साइन थिटा. सो व्हॉट इज टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला? टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला कॅन बी कॅल्क्युलेटेड. टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला कॅन बी कॅल्क्युलेटेड. इज इट क्लिअर? Yes. टाइम ऑफ असेंटचा फॉर्म्युला कसा कॅल्क्युलेट केला कळालं का? एकदम सिंपल आहे. इनिशियल वेलॉसिटी माहित होती, वर्टिकल, फायनली झिरो झाली. सो इनिशियल वेलॉसिटी, फायनल वेलॉसिटी, टाइम आणि ऍक्सिलरेशन माहित होतं वर्टिकल मोशनचं. टाइम ऑफ असेंट मिळाला. आता टाइम ऑफ डिसेंट इथून इथपर्यंत इथे यू साइन थिटा असेल ना तर फायनली धडकण्याच्या आधी वेलॉसिटी मायनस यू साइन थिटा असते, बरोबर का नाही? बरोबर. आता इनिशियल वेलॉसिटी सांगा उतरताना. इनिशियल डाउनवर्ड वेलॉसिटी किती आहे? 0. फायनल डाउनवर्ड वेलॉसिटी मायनस यू साइन थिटा. मायनस साइन म्हणजे खालच्या डिरेक्शन मध्ये म्हणून मायनस साइन. ऍक्सिलरेशन मायनस जी खालच्या डिरेक्शन मध्ये म्हणून मायनस जी. आणि टाइम टीडी. काय चौघांमध्ये रिलेशन? सर ऍक्सिलरेशन जी येईल ना? ऍक्सिलरेशन जी कधी घेणार आपण माहिती का? जर स्पीड वाढत असली तर. आता स्पीड तर वाढतीये बरोबर, बट वेलॉसिटी मध्ये घेतोय ना म्हणून इथे मायनस घेतोय म्हणून मायनस घेतो. ओके सर. ऍक्सिलरेशन नेगेटिव्ह कधी घ्यायचं? जेव्हा वेलॉसिटी कमी होते. तू म्हणशील सर बरोबर वेलॉसिटी कमी झाली इथे म्हणून तुम्ही झिरो नेगेटिव्ह घेतलं, दॅट इज फाईन. बट इथे तर वाढतीये ना, झिरोचं वाढतंय, मग ऍक्सिलरेशन पॉझिटिव्ह घ्या. येस, ऍक्सिलरेशन पॉझिटिव्ह घ्यायला पाहिजे, बट ज्यावेळेस मॅग्निट्यूड मध्ये डील करतो इथे काय होतं? झिरोचं मायनस नेगेटिव्हली वाढतोय ना. सो वेक्टर मध्ये डील करत असल्यामुळे मायनस घेतलंय. ओके सर. सो वेलॉसिटी काय येईल? v इज इक्वल टू यू प्लस एटी. फायनल वेलॉसिटी इज मायनस यू साइन थिटा. Initial velocity is 0, acceleration is minus g, time of descent is td. Minus minus cancel. td चा आन्सर काय येईल? टाइम ऑफ डिसेंट. u sin थीटा बाय g. तेच आन्सर आलं ना जे हे चाललंय. Therefore, time of ascent is equal to time of descent, and time of flight is time of ascent plus time of descent, दोघांची addition. So simply it is 2u sin theta by g. This is the formula of time of flight. Add करा दोघांना add करा, you will get the answer. आता मी थोडस शॉर्ट मध्ये ऑफलाईन बॅच बद्दल बोलणार आहे. V पॉझिटिव्ह नाही घेतला डिसेंट मध्ये.
V तर अरे यारशी इथे एक मिनिट काय V नेगेटिव्ह घेतला, नेगेटिव्ह, पॉझिटिव्ह नाही घेतला. हा नेगेटिव्हच आहे रे हा. नंतर मी G चा साईन चेंज केली. ठीक आहे, मी काय केलंय, हे असं होतं आधी. ठीक आहे, मी दोघांना नेगेटिव्ह नेगेटिव्ह मल्टिप्लाय केलं, सो तो पॉझिटिव्ह झाला. समजलं का? Yes, sir. एक 2 मिनिटात आपण डिस्कशन चालू करू रिगार्डिंग द ऑफलाईन. इरेज करू का? ठीक आहे, ठीक, लक्ष द्यायचं सगळ्यांनी. आता तुमची बॅच जी आहे ना, तिचं नाव आहे रेग्युलर बॅच. या बॅच मध्ये आपण 1 2 ऑलमोस्ट 9 किंवा 10 या बॅचचे स्टुडंट्स आहेत त्याच्यामध्ये. आणि आता त्या मुलांचा लेसन नंबर, फिजिक्स बद्दल बोलतो मी, फिजिक्सचा लेसन नंबर 1 2 तिसरा चालू आहे असं पकडा की संपत आलाय. प्रोजेक्टाईल संपलाय, आता फक्त सर्क्युलर राहिलाय, म्हणून मी तिसरा संपलाय असं पकडतो. आणि पुढचं एक हीट म्हणून एक लेसन आहे, हीट थर्मल प्रॉपर्टीज 7th. हे 4 लेसन झालेत. बरोबर आहे का मी? येस सर. ही रेग्युलर बॅच आहे, आता आपण म्हणतो याचं नाव रेग्युलर बॅच आहे. तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगतो की 10 नंतर पण बॅचेस आहेत आपल्याकडे, 11 आणि पुढचे बॅचेस 16 बॅच पर्यंत. या बॅचचं वेगळं, त्यांची बॅच वेगळी आहे, त्याचं वेगळं टीचिंग केलं जातं. आता बघा, हे बॅचेस मधले मुलं रिसेंटली जॉईंट आहेत. 11 to 16 मधली मुलं ना रिसेंटली जॉईंट आहेत. सो ऑब्व्हियसली त्यांचा पोर्शन लेसन नंबर 1 चालणार आहे, त्यांचा चालू असेल किंवा चालला आहे. तुमचा लेसन नंबर 7, 4 लेसन झाले, 5वा चालू करणार आहे. आता नीट समजून घ्या काय पूर्णपणे प्रोसिजर. हा रेग्युलर बॅचचा आपण आतापर्यंत हे सगळे लेसन्स ऑनलाईन मोड मध्ये कव्हर केले आहेत. आणि आता सध्या फुल ऑफलाईन मध्ये शिफ्ट होण्याचा या बॅचचा कुठलाही इंटेन्शन नाही. फुल ऑफलाईन ही रेग्युलर बॅच अशीच ऑनलाईन चालू राहील. बट हा, जेवढे प्रॉब्लेम्स तुम्हाला ऑनलाईन मध्ये येत आहेत ते टॅकल करण्यासाठी नेक्स्ट वीक पासून तुम्हाला जसं टाइम टेबल माहिती आहे, मंडे ट्यूजडे वेनसडे तुम्हाला 1:30 to 4 या टाइम मध्ये क्लासवरती येऊन काही आपण ऑफलाईन ऍक्टिव्हिटीज करू शकतो. जसं की आपण ऑफलाईन ऍक्टिव्हिटी करू शकतो, जसं की मी सांगतो तुम्हाला. ऑफलाईन ऍक्टिव्हिटी काय असेल, से तुम्हाला हे लेसन झालेत, पण तुम्हाला एखादा फॉर एक्झाम्पल प्रोजेक्टाईल मोशनचा रेंजचा कॉन्सेप्ट नाही कळाला नीट, किंवा क्रॉस प्रोडक्ट नीट नाही कळाला, किंवा मेजरमेंट्स मध्ये पॅरालॅक्स मेथड नीट नाही समजली. असंच बाकी सब्जेक्ट मध्ये पण काही गोष्टी समजा मिसिंग असतील, नसेल समजल्या, किंवा तुम्हाला परत त्या शिकायची इच्छा असेल, किंवा तुम्हाला त्या गोष्टी परत क्लिअर करायच्या असेल, तर या ऍक्टिव्हिटीज मध्ये त्या गोष्टी कव्हर केल्या जातात. हा टाइम आहे, बऱ्यापैकी टाइम आहे, सफिशियंट टाइम आहे, तुम्ही येऊ शकता. हे कंपल्सरी, याच्यामध्ये टीचिंग नसणार आहे, नो टीचिंग. टीचिंगचा अर्थ की नवीन कुठला धडा चालू नाही करणार, जो झालेले धडा आहेत त्याच लेसन्सचे डाउट्स वगैरे क्लिअर करू. ठीक आहे, 1:30 ते 4:30 हा टायमिंग असतो रेग्युलर बॅचचा टायमिंग. सॉरी, 1:30 ते 4 असतो रेग्युलर बॅचचा टायमिंग. 4:30 ते 7:30 आहे, सगळ्यांना माहिती. आणि हा पूर्णपणे ऑनलाईनच बॅच आहे, हे पण सगळ्यांना माहिती. दिस इज कम्प्लिटली ऑनलाईन बॅच. आणि परत रिपीट करतो मी, नो सच इंटेन्शन टू शिफ्ट इट ऑफलाईन कम्प्लिटली. हा, पार्शली ऑफलाईन करतोय आपण. वी आर स्टार्टिंग ऑफलाईन ऍक्टिव्हिटीज. सो तुम्ही बघा, तुम्ही डेली 3 hours, आपला ऍक्च्युअली क्लास 3च तासाचा असतो, बट स्टील आपण इथे अजून 3 दिवस 1.5 4.5 तास आपण एक्स्ट्रा देतोय ऑफलाईन मध्ये वीकली. आणि वीकली 15 hours एंगेजमेंट आहे ऑनलाईन. सो ऑनलाईनला सपोर्ट करण्यासाठी 4.5 तास तुम्ही क्लासवरती येतात. 4.5 पण नाही, 7.5 तास. इनफॅक्ट 2.5 तास आहे ना, 2 ते 4. येस, इट इज 7.5 तास, 7.5 hours हे तुम्ही
ऑफलाईनला येणार आहे ऑफलाईन ऍक्टिव्हिटी करण्यासाठी. जस्ट ऑनलाईन मध्ये काही गोष्टी नसतील, कमी पडत असतील किंवा तुमच्याकडे नसतील होत, अभ्यास नाही होत, घरी कळत नाहीत ऑनलाईन मध्ये, सो त्या कव्हर करण्यासाठी आपण हे करतो. बट आता काही रिसेंटली बॅचेस आहेत, प्लस या रिसेंट बॅच मध्ये जे स्टुडंट जॉईन झालेत, प्लस या रेग्युलर बॅच मध्ये समजा आपले 70 स्टुडंट्स आहेत किंवा 75 स्टुडंट्स आहेत या बॅच मध्ये, तर तुम्हाला माहिती, तुम्ही पण रोज लेक्चर अटेंड करता, तुम्ही पण बघतातच की पार्टिसिपेंटचा काउंट काय असतो. साधारण 55 to 60 किंवा मॅक्सिमम 60 to 63 असतो. या रेंज मध्ये वरती खाली असतो. हा 2-3 मुलं जेन्युइन रिझन मुळे ऍबसेंट असतात, काही जण इन्फॉर्म करतात पण काही स्टुडंट्स असे खूप सारे स्टुडंट्स आहेत की जे कंटिन्युअसली ऍबसेंट असतात. काही स्टुडंट्सनी काहीच प्रिपेअर नाही केले, हे लेसन मी लिहिलेत ना, त्यांना माहित पण नाही लेसनची नावं काय, अशी पण काही स्टुडंट असतील नक्कीच. आता ज्या स्टुडंट्सनी बिलकुलच आतापर्यंत काही नाही केलंय, त्या मुलांना एक लास्ट चान्स की बाबा परत लेसन नंबर 1 पासून शिकण्याचा मौका, परत राईट फ्रॉम फर्स्ट. पण हे सारखं नाही करू शकणार. परत तुम्ही 2 महिन्यानंतर काहीच नाही करणार आहे, मग परत फर्स्ट लेसन पासून शिकणार का? तर मग पॉसिबल नाही. दिस इज द लास्ट चान्स. वी आर स्टार्टिंग फ्रॉम फर्स्ट लेसन अगेन. ओनली दोज स्टुडंट्स. हा, तुम्ही म्हणा सर आम्ही सगळेच का नाही जाऊ शकत, आम्ही परत पहिल्या लेसन पासून शिकतो. काय उपयोग नाही ना रे. तुम्ही परत पहिल्या लेसन पासून शिकणं चालू कराल ना नवीन बॅच मध्ये, न्यू बॅच म्हणतो मी याला, तर पहिलं तर इथे टीचर्स न्यू असतील. न्यू म्हणजे वेगळे असतील. टीचर्स विल बी डिफरंट. सो तुम्ही ह्या टीचर्स बरोबर कम्फर्टेबल झाला असाल तर हे तुम्हाला तुमच्यासाठी नवीन टीचर्स असतील. सेकंड थिंग, तुम्ही जे काही प्रिपेअर केलं आतापर्यंत, ते सगळं तुम्ही जे केलं आहे आतापर्यंत प्रिपेअर, ते सगळं सोडून तुम्ही परत पहिल्यापासून चालू कराल तर तुमचा पोर्शन एप्रिल मध्ये संपेल. एप्रिल आपला पोर्शन प्रोजेक्शन आहे जॅन मध्ये संपेल. सो तुम्ही ऑलरेडी 3-4 महिने मागे राहाल. जॅन मध्ये संपला की रिव्हिजन करून आपण फेब मार्च मध्ये 12वी चालू करून टाकू. 12वी लवकर संपेल. सीईटीची प्रॅक्टिस, सीईटीचं सिलेबस, सो थोडासा तुमची बॅच पुढे आहे त्याचा ऍडव्हान्टेज मिळणार आहे तुम्हाला. सो या बॅच मध्ये जर तुम्ही प्रिपरेशन चांगलं करत असाल, ठीक आहे, थोडा बहुत तुम्हाला एखाद दुसऱ्या टॉपिक मध्ये डाऊट्स असतील किंवा एखादा टॉपिक राहिला असेल, सर सेकंड टॉपिक नाही समजला, तर दॅट इज फाईन. तिथे तुम्हाला जायची गरज नाही. ठीक आहे, मी पहिलं ती बोलून घेतो, नंतर आय टेक युअर डाऊट्स. सो डोंट वरी. रिमेंबर, you are in regular batch right now, and if you are doing good, if you are attending the lectures regularly, if you are understanding the concepts, एखादा सब्जेक्ट नसेल कळत तर दॅट इज फाईन. एखादा सब्जेक्ट आपण या ऑफलाईन ऍक्टिव्हिटीज मध्ये त्याच्यावरती थोडं जास्त भर देऊ आपण. मग समजा तुम्हाला फॉर एक्झाम्पल फिजिक्स नाही झेपत, किंवा तुम्हाला केमिस्ट्री नाही समजत, किंवा मॅथ्स नाही समजत, किंवा बायो नाही समजत, तर तुम्ही ऑफलाईन ऍक्टिव्हिटीजला जेव्हा याल ना, त्यावेळेस तुम्हाला रिस्पेक्टिव्ह टीचर्स त्या गोष्टीवरती वर्कआउट करतील. तुम्हाला त्या केससाठी बॅच चेंज करून 0 पासून चालू करायची गरज नाही. 0 पासून त्यांनीच चालू करा ज्यांनी आतापर्यंत 50 किंवा 70% ऑफ लेक्चर्स अटेंडच नाही केले, ज्यांना नावच माहित नाहीत लेसन्सची, असे असतील. आणि तुम्हाला वाटेल की असं कसं सर, आहेत असे काही स्टुडंट्सनी क्लास जॉईन केला, 1-2 आठवड्यानंतर ते गावालाच निघून गेले, त्याच्यानंतर अटेंडच नाही गेले. सो तशा स्टुडंट्सनी प्लीज you have to shift to this batch. We will start from the first lesson over here, right from the first lesson. अगदीच फर्स्ट नाही, चला तुम्ही थोडाफार फर्स्ट केला असेल तर वी कॅन स्टार्ट फ्रॉम द सेकंड लेसन. सेकंड लेसन पासून चालू करू शकतो तुम्ही. पहिल्याचं पण रिव्हिजन घेतलं जाईल नंतर सेकंड पासून. ही जी बॅच असेल नवीन, इथे नवीन वेगळे टीचर्स असतील. टीचर्स विल बी डिफरंट अँड दिस बॅच विल रन इन द ऑफलाईन मोड. आता इथे ऑनलाईन मोड का नाही रन करत ही बॅच? पहिली गोष्ट तर टीचर्स आर डिफरंट, स्टुडंट्स आर लेस. इथनं किती जातील, मी 5-7 पकडतोय, 5-7 मुलं इथनं जातील. तिथं पण आता माहित नाही किती जातील, बट स्टुडंट्स आर लेस. अँड थर्ड थिंग इज, त्यांचा पोर्शन आम्हाला जर काही संपायचं असेल तर आता ऑनलाईन आहे, थोडं फास्ट होईल, सो त्यामुळे ऑफलाईन घ्यावं लागेल. यांना ऑप्शन आहे ऑफलाईनचा फुल. ठीक आहे. सो कोणी जायला पाहिजे, कोणी नाही जायला पाहिजे, ह्याच्यात काही कन्फ्युजन आहे का होणार? तन्वी, येस, माझ्यामध्ये 10th बॅचच्या स्टुडंट्सचा लास्ट लेसन जो होता ना, 7th लेसन, हा नसेल झाला, नो प्रॉब्लेम, तो येऊन जाईल पुढे. 7th लेसनचं टेन्शन घेऊ नका.
7th लेसनचं टेन्शन घेऊ नका. हा मी लेसन घेईन परत. बट 1 to 3 समजलाय का तुम्हाला व्यवस्थित? तर इनफ. सो तुमच्याकडे 2 ऑप्शन असतात रे. सगळं परत 0 पासून चालू करायचं का जे झालंय त्याच्यातच ऑफलाईन ऍक्टिव्हिटी करून तुम्ही वर्क करू शकता. सो कसं तुम्ही स्वतःला कोणत्या बॅच मध्ये आहे कसं डिसाईड करा. बघा मी तुमच्या जागी असतो तर काय केलं असतं. सपोज मी माझा अभ्यास बघितला असता की माझे किती लेसन झालेत. आता झालं सरांनी 4च लेसन शिकवलेत ना, 1, 2, 3 आणि 7. ठीक आहे, 7चं तुम्ही नका लोड घेऊ. 7चं 10th बॅचच्या स्टुडंटना स्पेशली सांगतोय. तुमचा 9th झाला 10th लेसन, नो प्रॉब्लेम, वी विल कव्हर इट अप लेटर ऑन, दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. बट 1, 2, 3 झालेत. सो 1, 2, 3 मध्ये 3rd लेसन जो आता झाला, आता प्रोजेक्टाईल मोशनचा पण ऑलमोस्ट वी हॅव कम्प्लिटेड इट. सो हा लेसन समजलाय व्यवस्थित, मेजरमेंट समजलाय. स्केलर वेक्टर मध्ये मला थोडा पार्ट नाही कळाला, दॅट इज फाईन. हे मॅनेजेबल आहे. हे तुम्ही ह्याला तुम्हाला मी 2-3 तास जरी दिले ना एक्स्ट्रा ऑफलाईन ऍक्टिव्हिटी मध्ये, तुम्ही याल ना, इफ आय गिव्ह यू 2-3 hours, तुमचा स्केलर वेक्टर क्लिअर होऊन जाईल. डोंट वरी. तुम्हाला त्याच्यासाठी परत 1 पासून चालू करायची गरज आहे का? तर बिलकुल नाही. 1 पासून कोणी चालू करायला पाहिजे? मी कधी या बॅच मध्ये न्यू बॅच मध्ये शिफ्ट झालो असतो माहिती का? जर मी फर्स्ट लेसन केला अटेंड, सेकंडला पूर्ण ऍबसेंट राहिलो, थर्डला प्रयत्न केला समजायचं पण समजलंच नाही कारण की सेकंड ऍबसेंट होतो, आणि आता मला काही झेपत नाही. आता पुढचा 4th पण झेपण्याचे चान्सेस कमी आहेत. मग मला एकच येतो लेसन, हे काहीच जमलंच नाही मला, हे काही कळालं पण नाहीये, आता पण कळत नाहीये. आणि असं फिजिक्सच नाही, केमिस्ट्री मॅथ्स मध्ये पण असंच होतंय. तर मग बिंदास शिफ्ट होऊन जातो. एनी डाउट्स? Yes guys, any doubts? Now Yes, sir. can you tell me how many students are willing to start from 0? बिलकुल टेन्शन घेऊ नका. यू बिंदास हँड रेस करा. कोणी कोणाला जज नाही करणार. ठीक आहे, काही असतात जेन्युइन रिझन, काही जण नाही अभ्यास करत, बट ऍटलीस्ट किंवा पर्सनली मेसेज करा. चला मला, आय विल नॉट डिस्क्लोज युअर नेम, प्लीज सेंड मी द मेसेज पर्सनली, सो आय विल गेट द काउंट. बेसिकली I want the count. ठीक है, I will not disclose the names. Please send the message personally. Okay, 1 एक आलाय. आणि बिलकुल ह्याच्यात काही लाजायची गरज नाहीये. तुम्हाला बघा, तुम्ही फी भरता रे क्लासमध्ये, सो इट इज युअर राईट की तुम्हाला जे शिकवते कळायला पाहिजे. सो जर आतापर्यंत नाही कळालं, तुम्हाला देतोय ना चान्स एक, तो घ्या तुम्ही, ग्रॅब दॅट अपॉर्च्युनिटी, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, बट एक गोष्ट मी तर सांगतोय का, इकडे थोडा सिलेबस लेट होणार, मार्च एप्रिल पर्यंत जाईल, बट काही प्रॉब्लेम नाही रे. ते जानेवारी पर्यंत समजा तुम्हाला सिलेबस संपून कळालं नसेल गोष्टी, तर बेटर आहे की मार्च एप्रिल पर्यंत जाऊ दे. बघ, ओके आहेत म्हणजे देर आर सम स्टुडंट्स, नो प्रॉब्लेम. ओके, ठीक आहे, ग्रेट. ऑफलाईन बघा, तुम्हाला असं वाटत असेल तर ऑफलाईन आहे म्हणूनच यायचंय मला, तर ऑफलाईन इथे पण आहे, इथे पण ऑफलाईन आहे. इथे पण तुम्हाला, तुम्ही म्हणता सर मला फक्त सेकंड लेसन नाही कळालं, इथे होऊन जाईल कव्हर. तो एखादा लेसन मॅनेज होऊन जाईल रे ऑफलाईन ऍक्टिव्हिटी मध्ये. ठीक आहे, ऑफलाईन ऍक्टिव्हिटी मध्ये मॅनेज होऊन जाईल. सो एखादा लेसनचा प्रॉब्लेम असेल ना, की सर मला 3rd लेसन नाही समजला किंवा मला 2nd लेसन फक्त नाही समजला, हे मॅनेज होऊन जाईल ऑफलाईन मध्ये. काहीच नाही आलं किंवा अटेंडच नाही केलं किंवा आतापर्यंत जे काही शिकवलं ते काहीच नाही समजलं, तर त्यांच्यासाठी हे आहे. आता मी बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर केल्या आहेत, तरी मला माहिती तुमच्या मनात अजून पण डाऊट असू शकता, तुम्ही विचारू शकता मला, अजून आहे टाइम आपल्याकडे. हा, आणि इव्हन ही जी रेग्युलर बॅच आहे ना रे, ही जी रेग्युलर बॅच आहे, आता ह्यांचं सध्या ऑनलाईन चालू आहे आणि त्यांचं ऑफलाईन ऍक्टिव्हिटी चालू आहे. बट सिन्स आज एक न्यूज आली बघा, आत्ताच एक तुम्ही ऐकलं असेल की 4th ऑक्टोबर पासून काय करतायत ते लोक, 4th ऑक्टोबर पासून
कॉलेज स्टार्ट कर, बरोबर ना. सपोज परमिशन मिळाली तर मग ही रेग्युलर बॅच पण कन्वर्ट होऊन जाईल फुल्ली ऑफलाईन मध्ये. मग तिथे प्रॉपरली टीचिंग राहील तुमचं 3 hours PCMचं. ह्या बॅचला ऑफलाईन नाही असं नाही, आता सध्या पूर्ण कन्वर्ट नाही करू शकत आहे म्हणून नाही करत आहे याला. म्हणूनच तो ऑफलाईन सपोर्ट मिळतोय डेली 2.5 hours 3 days 7.5 तास. आणि इव्हन तुम्ही थर्सडे फ्रायडेला येऊन बसू शकता. इथे पण बसून तुम्ही कोणी ना कोणी तर टीचर असणारच ना, तुम्ही त्याच्याकडनं क्लिअर करू शकता टीचर्सकडनं. But if we get the permission, the regular batch will also shift offline, no doubt about it. This is a new batch. We will name it as a new batch. सर कधीपासून चालू होणार आहे? Monday. येत्या मंडे पासून. ठीक आहे. आता कोणाला शिफ्ट व्हायचं आहे, कोणाला शिफ्ट नाही व्हायचंय ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंय. तरी तुमच्या मनात काही डाऊट आहेत का अजून? असतील तर विचारा. ओपनली नसतं विचारतायत तर मेसेज वरती विचारा, प्रायव्हेटली. म्हणजे आवाज नाही येते. बघा अभ्यास मी तुम्हाला अजून एक वेगळा पण वे सांगतो. समजा आपण टेस्ट देतो ना, एखादी 100 मार्काची समजा टेस्ट दिली आणि आपला स्कोर साधारण 50% 40%च्या वरती असेल ना, तुम्हाला वाटत असेल की 25 मार्काच्या टेस्ट मध्ये सर आम्हाला 10-12 तरी मिळत आहेत किंवा 15 मिळत आहेत, तर बेटर आहे की तुम्ही आत्ताची बॅच कंटिन्यू करा. तुम्ही जर का खूपच वीक असाल, 5 आणि 6 मार्क किंवा 2 आणि 3 मार्क पडतात 25, तर मग 100% तुम्ही शिफ्ट होऊन जा. याचा अर्थ तुम्हाला नाही समजले काही किंवा नाही तुम्ही प्रिपेअर केले. समजण्याचा विषय नाहीये, तुम्ही प्रिपेअरच नाही केले. कोणाला काही डाऊट आहे का? बघा रे, तुम्हाला जे काय असेल तुम्ही पण तुमच्या पेरेंट्सशी डिस्कस करा, असं काही प्रॉब्लेम नाही. बट माझं एक्सपेक्टेशन असं आहे की समजा या बॅच मध्ये 70 स्टुडंट्स आहेत ना, तर जे स्टुडंट्स रेग्युलरली ऍबसेंट राहिलेत आतापर्यंत आणि त्यांना आता एक चान्स हवाय परत 0 पासून चालू करायचा, त्यांनीच फक्त शिफ्ट व्हा. जे लोक रेग्युलरली अटेंड करत होते लेक्चर्स ना, त्यांना शिफ्ट व्हायची काही गरज वाटत नाही मला. दे शुड कंटिन्यू दिस बॅच. ऑलरेडी 4 लेसन झाले आहेत आपले, पुढचे पण लेसन्स होतील, सो आपलं पोर्शन लवकर संपेल. त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बोलतोय मी. ठीक आहे. डन. नो डाऊट. सर या टॉपिक वर पीटीएम होईल का? घेऊ शकतो आपण नक्कीच. मी डिस्कस करतो आणि जर काही जमलं तर उद्या सॅटर्डे ना, एक पेरेंट्स टीचर्स मीटिंग घेऊ आपण त्याच्यावर. ठीक आहे. बेसिकली त्याच्यामध्ये काय आहे की फक्त डाऊट्सच असतील मीटिंग मध्ये. मी बऱ्यापैकी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलीच आहे, तर डाऊट्स जे आहेत ते आपण क्लिअर करूया. एक सेशन ठेवून देतो उद्या मी. ठीक आहे. त्याच्या रिगार्डिंग ते तुम्ही अटेंड करा, पेरेंट्स सोबत अटेंड करा आणि जे काही आहे ना तुमच्या फायद्याचा जो डिसिजन आहे तो घ्या. कारण की नॉर्मली असं होतं की आपल्याला जर काही परत सगळं शिकायचा चान्स मिळत असेल तर आपण परत चालू होऊन जातो 0 पासून. बट त्याचा यूज नाहीये. जर तुम्ही ऑलरेडी चांगला परफॉर्म करत असाल तर इट इज बेटर की तुम्ही लवकर 11 संपून. एक लक्षात ठेवा, सीईटीची एक्झाम जी आहे ना त्याच्यामध्ये 80% पोर्शन 12 स्टँडर्डचा आहे, 20% 11 स्टँडर्डचा आहे. पण याचा अर्थ असा पण नाही की 11th पूर्ण निग्लेक्ट करायचं. 11th आलंच पाहिजे. बट ठीक आहे, थोडं बहुत आता आपण 4 लेसन पर्यंत पोहोचलोय, 60-70% आपण आहे ऑलरेडी त्याच्यात, नो प्रॉब्लेम. अजून पुढे हार्डवर्क करा, मागचा बॅकलॉग कव्हर करा, ऑफलाईन सपोर्ट घ्या,
हे सगळं करून मॅनेज होत असेल तर नो नीड टू शिफ्ट, अदरवाइज यू कॅन शिफ्ट. वी विल डिस्कस अबाउट इट, वी विल हॅव अ मीटिंग ओव्हर इट. डिस्कस करूयात उद्या. या संडेला कोणता पेपर आहे? या संडेला सौरभ सरांनी सांगितलं ना तुम्हाला टेस्ट मोशन इन वन डायमेन्शन. येस, या संडेला टेस्ट आहे मोशन इन वन डायमेन्शन, म्हणजे स्ट्रेट लाईन, फक्त मोशन इन स्ट्रेट लाईन. ठीक आहे, Yes, sir. नो प्रोजेक्टाईल, 2D नसणार, फक्त स्ट्रेट लाईन मोशन असणार. टेस्ट विल बी ऑनलाईन काय. Sure guys, I will end the session. अजूनही डाउट्स असतील तर उद्याच्या मीटिंग मध्ये तुम्ही डिस्कस करूनच या. उद्या सगळे डाउट्स क्लिअर करेल तुमचे. ठीक आहे, बाय बाय. Bye, sir. Okay, hi guys. Am I audible? Yes, sir. Yes. Sir. Good Hi, evening. sir. Good evening, sir. Good evening. Hi guys. All right, so we'll start. Okay. तर सरांनी चालू केला होता टॉपिक, सो त्याच रिगार्डिंग मी पण थोडंसं सांगतो तुम्हाला, की म्हणजे काहींना तर आयडिया पण नसेल की आपण एक्झॅक्टली किती चॅप्टर केलेत, काय केले. सो एक जस्ट आयडिया देतो आणि मग ते तुम्हाला डिसिजन घ्यायला सोपं जाईल, की ज्यांना इन केस कोणाला शिफ्ट व्हायचंय और स्टील कन्फ्युज असाल तर त्या केसमध्ये पहिले हे सांगतो हे काय चॅप्टर्स झालेत, आणि देन मग तुम्ही बघा त्यानुसार की त्यातले किती चॅप्टर्स तुम्हाला येतात, किती नाही येतात, आणि आपण याच्या पुढे काय करणार आहे. ठीक आहे. सो फर्स्ट थिंग इज लाईक फर्स्ट चॅप्टर आपला सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. ठीक आहे, कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. देन सेकंड चॅप्टर आहे तो इंट्रोडक्शन टू अनालिटिकल केमिस्ट्री, जो आपण 2/3 कव्हर केलाय. ठीक आहे, अनालिटिकल केमिस्ट्री 2/3 केलाय, म्हणजे अख्खा नाही केलाय, त्यातला एक पार्ट अजून मिसिंग आहे आणि तो काढायचा आहे आपल्याला. सो तो केला जाणार. त्यामुळे जर 2/3 येत असेल, 2/3 म्हणजे काय काय केलंय आपण त्याच्यामध्ये, पर्सेंट कंपोजिशन अँड स्टॉइशियोमेट्री. ठीक आहे. आता इथे काही जण असतील फ्रॉम बॅच 10, ठीक आहे, बॅच 9, बॅच 10 मधले जे स्टुडंट्स आहेत. सो फॉर धोज येस, देर आर स्टील सो मेनी टॉपिक्स जे नाही कव्हर झालेत. तर हे बॅच 8 साठी स्पेसिफिकली पहिलं सांगतो मी, देन आय विल टेल की बॅच 9-10 साठी काय एक्सपेक्टेड आहे, की काय माहित आहे तुम्हाला आतापर्यंत. ओके. त्यानंतर थर्ड चॅप्टर नाही, फोर्थ चॅप्टर स्ट्रक्चर ऑफ ॲटम. अगेन दिस इज लाईक काय नाही देतो, structure of atom. So this is for only till batch, I guess, batch 6, right? Batch 1 to 6. त्यांच्यासाठी okay, 6 साठी पण नव्हतं का? 1 to 3 होता, I guess. 1 to 3 साठी मे बी. ठीक आहे. सो हा पण स्किप करा, म्हणजे हा इग्नोर करायला. देन 6th chapter redox reaction. Then 7th chapter periodic table. 10th chapter states of matter. आणि मग आता हा चालू आहे तो आपला 12th chapter chemical equilibrium. ओके. सो हे चॅप्टर्स आहेत जे झालेले आहेत फॉर लाईक फर्स्ट ऍटलीस्ट फर्स्ट बॅचेस और मे बी टिल 8 बॅच. ठीक आहे, टिल बॅच 8, राईट. हा मी इग्नोर करा म्हटलं काय.
स्ट्रक्चर ऑफ आयटम नाही, बाकीचे 1 2 3 4 5 आणि हा आता 6वा, राईट. बॅच 8 पर्यंत हे कव्हर झालेलं आहे. नाउ फॉर बॅच 9-10 स्टुडंट्स, 9-10 स्टुडंट्स साठी वी हॅव कव्हर this some basic concepts of chemistry, then percent composition, then periodic table, and now chemical equilibrium. Correct? एवढं केलंय आपण. येस सर. येस सर. सो हे एवढं जर येत आहे टिल बॅच 8 हे सगळे चॅप्टर्स, बॅच 9-10 ला हे एवढं येत आहे. देन यू डोंट हॅव टू काही असं चेंज वगैरे करत बसायची काही गरज नाही पडणार तुम्हाला. ठीक आहे. आता काही जण असतील की त्यांची कंडिशन असेल ना की सर चॅप्टर तर येत आहेत, चॅप्टर माहिती आहे, बट स्टील वी आर डाऊटफुल अबाउट इट. सो जसं की सरांनी सांगितलं की एखाद दुसरा चॅप्टर तुम्हाला समजत नाहीये और चॅप्टर मधली एखादी कन्सेप्ट नाही समजत आहे, देन जी आपण ऑफलाईन ऍक्टिव्हिटी चालू केली ती त्यासाठीच चालू केली. ठीक आहे. नेक्स्ट वीक पासून तुम्हाला प्रॉपर प्लॅन मिळेल की आज हा पर्टिक्युलर चॅप्टर आहे, त्याच्याशी रिगार्डिंग आपण काहीतरी करणार आहे. सो मग त्या ऑफलाईन ऍक्टिव्हिटी मधून तुमचं ते कव्हर होऊन जाईल. जर तुम्हाला असंच एखाद दुसरा चॅप्टर किंवा एखाद दुसरी कन्सेप्ट नाही समजली तर. बट काहींचं असं असेल की सर आम्हाला काहीच येत नाही, वी डोंट नो तुम्ही हे कधी चॅप्टर घेतले, असणार आहेत, असेही मुलं असणार आहेत की त्यांनी काही नोट्स नाही दिल्या किंवा काय म्हणजे लक्षच नाही दिलं, सम बिकॉज ऑफ एन नंबर ऑफ रिझन्स. वी वोंट गो इन रिझन्स नाऊ, बट बिकॉज ऑफ व्हॉट एव्हर यू हॅड रिझन्स, काही असतील की ज्यांनी काहीच नाही केले. सो मे बी म्हणजे एखादा फर्स्ट चॅप्टर वगैरे बघितला असेल, त्यानंतर काहीच माहित नाहीये किंवा आहे कंडिशन की एकच चॅप्टर जमतो किंवा काहीच येत नाही. तर मग त्या केसमध्ये त्या स्टुडंटने प्रिफर करावं की मंडे मध्ये शिफ्ट व्हा, मंडे पासून न्यू बॅच मध्ये, बिकॉज तिथून हा चॅप्टर जो आहे ना तिथून चालू होणार परत. फ्रॉम धिस चॅप्टर विल स्टार्ट फ्रॉम धिस चॅप्टर. सो ऍडव्हान्टेज फॉर दोज स्टुडंट की ज्यांनी काही केलं नाहीये, की बाबा तुमच्यासाठी हा सेकंड चान्स आहे असं समजा तुम्ही, आणि सेकंड आणि हा लास्ट चान्स आहे असंही समजा, की आता ह्याच्यानंतर पण जर तुम्ही नाही केलं, त्याच्यामध्ये पण लक्ष नाही दिलं, तिथे नाही कम्प्लीट केलं, तर बाबा संपला तुमचा चान्स. म्हणजे नाही, त्याच्या पुढे जाऊन परत तुम्हाला कोणी शिकवत नाही बसणार आहे. त्याच्या पुढे मग रिव्हिजन वगैरे असतात, पण त्या रिव्हिजन अशा असतात की पटकन होतात. सो असं कन्सेप्ट टीचिंग वर मग कोणी परत नाही पडणार त्याच्यात. सो फॉर दोज की ज्यांनी काहीच नाही केलं त्यांच्यासाठी नक्कीच ऍडव्हान्टेज आहे. तर फॉर दोज जे असे इन बिटवीन स्टेजला आहेत, कन्फ्युज स्टेजला आहेत की सर काय करावं, इथे जावं तिथे जावं, तर बघा तुम्हाला इथे ऍडव्हान्टेज हे असेल की परत तुमचं अख्खं चालू होईल. ठीक आहे, कम्प्लीट फ्रॉम स्टार्ट होणार आहे. सो दिस विल बी द ऍडव्हान्टेज, बट ऍट द सेम टाइम देर इज डिसएडव्हान्टेज ऍज वेल, दॅट तुमचा जो सिलेबस आहे, आता ही जी बॅच आहे जी आत्ता चालू आहे, तर तुमचा बघा तुमचा सिलेबस आहे ना रफली जानेवारी एंड पर्यंत संपून जाईल. बाय जानेवारी एंड तुमचा सिलेबस संपलेला असेल. बट धिस बॅच जी आपण आता चालू करणार आहे, तर त्यांचा सिलेबस एप्रिल पर्यंत वगैरे जाऊ शकतो, टिल एप्रिल पर्यंत जाऊ शकतो. आणि मग ज्यांचा आता जानेवारीमध्ये संपतोय तर त्यांना फेबमध्ये रिव्हिजन मिळेल आणि मार्च पासून तुमचं 12 चालू होईल. सो मार्च एप्रिल म्हणजे रफली तुम्ही ऑलवेज असे 3-4 स्टेप्स पुढे असाल, एक स्टेप नाही 3-4 स्टेप्स, म्हणजे 2 महिन्यामध्ये आपले 4 चॅप्टर मिनिमम 4 चॅप्टर तर संपतात. सो बेसिकली बाय एप्रिल जी आत्ताची बॅच आहे ओरिजिनल बॅच, तर त्यांचे 12चे 4 चॅप्टर संपलेले असतील, 12चे 4 चॅप्टर संपलेले असतील. मग आता स्टील अगेन कन्फ्युजन त्यांना येईल की सर आम्हाला तर काही येत नाहीये, पण मग आम्ही मागे पडू. तर मागे जास्त काही असे मागे नाही पडणार आहे तुम्ही, 2 महिन्याचा गॅप आहे. सो ऍट द एंड ऑफ 12 होऊन जाईल ते कव्हर. तर जर काहीच येत नाही ना तर तुम्ही नक्कीच म्हणजे हे प्रिफर करावं, हे ऍडव्हान्टेज घ्यावं. तुम्ही ह्याच्यावर नाही फोकस केला पाहिजे की अरे लवकर सिलेबस संपतोय, नुसता सिलेबस संपवून नाही चालत, सिलेबसच्या आतमध्ये जे आहे ते पण यायला पाहिजे. पण असे जे आहेत की ज्यांना येतंय ठीकठाक येतंय, मे बी अबाव 60 अबाव 70% पर्यंत येते, तर मग त्या केसमध्ये तुम्हाला ते डिसएडव्हान्टेज होऊन जाईल की तुम्ही खूप म्हणजे ऑलरेडी तुम्ही चालू केला, लवकर क्लास का जॉईन केला तुम्ही, कॉलेज तर आत्ता अजून चालू पण नाही झालेत कॉलेज, काहींचे झाले पण मोस्ट ऑफ द कॉलेज अजून काही चालू नाही झाले. सो तुम्ही जेव्हा जॉईन करताय, जेव्हा तुमचं कॉलेज चालू होते, तेव्हा तुमचे ऑलरेडी फिजिक्सचे जसं मी आता होईल आय गेस 4 चॅप्टर, राईट, 4 चॅप्टर्स आर डन. केमिस्ट्रीचे बघितले तर 6 और काहींचे 7, काहींचे 8 पण आहेत, लाईक सम ऑफ नॉट फॉर दिस बाय, बट काहींचे 8 चॅप्टर्स पण संपले. सो एवढे चॅप्टर झालेत, मग ते ऍडव्हान्टेज तुम्ही घालून बसाल. ठीक आहे,
सो बघा, थोडासा विचार करा काय तुमची काय लेवल आहे. तुम्ही ऑलरेडी एक्झाम्स वगैरे पण दिल्यात, त्यामुळे त्यानुसार पण तुम्हाला माहित असेल की किती समजलंय, किती येतंय, किती नाही येतंय. अँड देन यू कॅन डिसाईड. आणि अबाउट पीटीएम तर उद्या घेऊ, मग त्याच्यामध्ये जर काही डाऊट्स असतील तर तेव्हा विचारून घ्या. ठीक आहे. हे बघ ऋतुजा, आता नाउ व्हॉट यू आर सेइंग दॅट 2 सब्जेक्ट क्लिअर आहेत, बट मग एका सब्जेक्ट मधला एक सब्जेक्ट नाही जमत, एका सब्जेक्ट मधला एक चॅप्टर नाही समजत आहे. तर मी तेच सांगितलं की जर तुम्हाला एखाद दुसरा चॅप्टर नाही ना समजलाय, हे बघा, एखाद दुसरा चॅप्टर और एखाद दुसरी कन्सेप्ट नाही ना समजलीये, तर मग आपल्या ऑफलाईन ऍक्टिव्हिटी त्यासाठीच आहेत ना. आपण जे आता तुम्हाला 3 दिवस बोलवणार आहे, ठीक आहे, मंडे, ट्युजडे, वेन्सडे, ठीक आहे. तर 3 दिवस बोलवणार आहे आपण, 1:30 to 4 PM. लाईक यू विल बी हिअर फॉर 2.5 hours. सो इथे कशाला यायचं? अरे इथे त्यासाठीच यायचंय, जे नाही समजलंय ना ते क्लिअर करण्यासाठीच यायचंय. त्यामुळे असं एखाद दुसरा टॉपिक नाही समजत आहे ना, मग तुम्हाला नवीन फॉर्म 0 चालू करायची गरजच नाहीये. आता मॅथ्स मध्ये पण तुमचे 4-5 चॅप्टर झाले असणार आहेत. अँगल अँड मेजरमेंट झाला, ट्रिग्नोमेट्री 1 झाला, 2 झाला, आय गेस सिक्वेन्स अँड सिरीज पण मे बी आता होऊन जाईल. सो आहेत म्हणजे 4-5 चॅप्टर तुमचे मॅथ्सचे पण झालेत. मग त्या केसमध्ये एखादा चॅप्टर नाही समजलाय, मग त्यासाठी परत 0 पासून नाही अर्थ. कारण इथे बघा, हे अख्खं चालू होणार, काय परत शून्यापासून चालू होणार. कन्सिडरिंग यू नो नथिंग ह्या वेने चालू केलं जाणार. सो दोन्ही गोष्टी आहेत, ऍडव्हान्टेज पण आहे, डिसएडव्हान्टेज पण आहे. यू कॅन डिसाइड. ठीक आहे, चला तर मग चालू करूया आपण आजचा चॅप्टर. बाय द वे, ऍट 7:30 PM we have Menti quiz. I hope you remember this on modern period table. I hope तुम्ही त्याचा स्टडी पण केलाय. ठीक आहे, so we will start this at 7:30 PM. Okay, so काल कुठे होतो? What was our last point for yesterday? Yes bro, आजच आहे. आजच सांगितली होती ना मी मेंटी क्विज. सर नव्हती सांगितली. नाही सांगितली? नाही सर. ठीक आहे, मग देऊन टाका. What's big deal? बघा, आता संडेला ते एक्झाम देणार आहोत ना, संडेला याच्यावरच पेपर द्यायचे आपल्याला, तर मग थोडीफार तयारी तर झालीच असेल. त्यामुळे त्याची प्रॅक्टिस म्हणून आता घेऊन टाका क्विज. ठीक आहे, सो आपण 7:30 ला आपलं लेक्चर संपवू, 7:20 पर्यंत वगैरे. 10 मिनिटचा ब्रेक घ्या, क्विक एक रिव्हिजन मारा, एक छोटीशी वरच्या वर. सो क्विक पटकन एक 10 मिनिटाचा ब्रेक घेऊन रिव्हिजन मारा. 7:30 ला आपण चालू करून टाकू क्विज. ठीक आहे. आय गेस मी चुकून काल विसरलो, मे बी, आय डोंट नो काय का विसरलो, बट ठीक आहे, घेऊ आपण 7:30 वाजता. आणि जास्त मोठी नाहीये, 15 क्वेश्चन, आणि इच क्वेश्चन विल हॅव 40 seconds. ठीक आहे, सो रफली एक 20 मिनिट्स कन्सिडर करा. 20 मिनिट्स मध्ये संपून जाईल क्विज, मॅक्स 20 मिनिट्स. ओके, नो प्रॉब्लेम तन्वी, नो प्रॉब्लेम. ठीक आहे, चला तर चालू करूया आता फायनली टॉपिक. खूप टाइम गेला आपला. सो काय होता रे कालचा लास्ट पॉइंट? काय होता? व्हॉट वॉज अवर यस्टरडेज लास्ट पॉइंट? कुठे होतो, काय करत होतो आपण? इफ यू रिमेंबर, इफ एनीवन रिमेंबर, काय करत होतो? क्वेश्चन सॉल्व्ह केले होते. क्वेश्चन सॉल्व्ह केला होता. रिलेटेड टू व्हॉट? कशाशी रिलेटेड होता तो क्वेश्चन? केपी अँड केसी. केपी अँड केसीशी, राईट. We were talking about KP and KC का relation. So till now what we know, guys, what is KC? What is KC? Equilibrium constant. Equilibrium constant in terms of concentration. In terms of concentration. आणि त्याचा फॉर्म्युला काय बनतो? If we have such reaction, AA plus BB reversible CC plus DD. For such reaction, what will be formula for KC? Concentration of C raised to C into concentration of D raised to D. Very good. Upon concentration of A raised to A into concentration of B raised to B. Very good, very good. So this will be our formula. ठीक है. Then we also had KP. KP. What was that?
Kp. It is also equilibrium constant, but this is in terms of gases. pressure, right? And this will be for gases, and this will be in terms of pressure. So formula that we had was something like this: Pc raised to C into Pd raised to D divided by Pa raised to A small a and Pb raised to small b. So here what we have A, B, C and D. हे काय आहेत रे? These are my stoichiometric coefficient. जे रिएक्शन बॅलन्स करण्यासाठी यूज करतो आपण. Those stoichiometric coefficients. Right. Then what is cap in square bracket? ह्या ज्या काही टर्म्स आहेत त्या काय आहेत रे? What are these? Yes. Concentrations of those particular spaces, concentrations of reactants and products. So Kc काय असतो आपला? That is concentration of product वरती divided by reactant. ठीक आहे? And then what are Pa, Pb, Pc and Pd? What is this? Pa, Pb, Pc, Pd हे काय आहेत? Pressure, partial Pressure, partial pressure. Okay. Instead of saying just pressure, say it as a partial पार्शियल pressure. म्हणजे पार्शियल म्हणजे लाईक टोटल. हे बघा, आपल्याकडे टोटल प्रेशर असं काहीतरी असेल. आपल्याकडे काय आहे, बेसिकली मिक्सचर ऑफ गॅस जनरेट होतोय. ठीक आहे. सो म्हणजे असं समज की तुम्हाला उद्या मी बोलवलं वायवासाठी. ठीक आहे. 5 जणांचा ग्रुप बोलवला वायवासाठी आणि तुम्हाला क्वेश्चन विचारले. ठीक आहे. सो मे बी 10 क्वेश्चन विचारले. 10 क्वेश्चन विचारले. आता तुमच्या ग्रुपने 10 पैकी 10च्या 10 आन्सर केले. ठीक आहे. 10च्या 10 आन्सर केले. पण मग मे बी तू काय करशील, तू मे बी 4 आन्सर केले असतील. अजून कोणी असेल तर त्याने मे बी 1 आन्सर केलं असेल. अजून कोणी असेल तर त्याने 2 केले असतील. कोणीतरी 0 केले असतील. कोणीतरी 3 केले असतील. राईट. प्रत्येकाचं कंट्रीब्युशन काही ना काहीतरी वेगळं असेल. सो इथे बघ, हे काय झालं माहितीये का, हे झालं तुझं टोटल. सो इट इज युअर टोटल प्रेशर. दिस इज माय टोटल प्रेशर. आणि मग पार्शियल प्रेशर काय झालं, प्रत्येक गॅसचं इंडिव्हिज्युअल कंट्रीब्युशन. हे एक कंट्रीब्युशन, हे एक कंट्रीब्युशन. ओके. सो दॅट इज अ पार्शियल प्रेशर. पर्टिक्युलर गॅसचं एचं कंट्रीब्युशन. टोटल प्रेशर मध्ये ए गॅस जो काही असेल त्याचं कंट्रीब्युशन. पीबी इज टोटल प्रेशर मध्ये आपला जो बी गॅस आहे त्या बी गॅसचं कंट्रीब्युशन. गॉट इट? Yes or no? येस सर. Yes. Okay. So from this we also got the relation. Ideal gas equation होता आपल्याकडे. ठीक आहे. We have ideal gas equation. आता for 9-10 students don't worry. हा नाही आहे तुम्हाला अजून टॉपिक. सो बिंदास. फक्त असं लक्षात ठेवा, आयडियल गॅस इक्वेशन इज पीबी इज इक्वल टू एनआरटी. काही टेन्शन नका घेऊ. ओके. सो फ्रॉम धिस वी न्यू की प्रेशर इक्वल टू स्मॉल एन बाय व्ही इंटू आर टी. आणि नंबर ऑफ मोल्स बाय व्हॉल्यूम आपण बघितलं. नंबर ऑफ मोल्स बाय व्हॉल्यूम काय असतं, तर ते असतं माझं कॉन्सन्ट्रेशन. राईट. विच इज मोलॅरिटी, लाईक अ टाईप ऑफ कॉन्सन्ट्रेशन. सो हे काय झालं की कॉन्सन्ट्रेशन इंटू आर टी. हे आपल्याकडे इक्वेशन आले. आणि मग जेव्हा आपण ते सबस्टिट्यूट वगैरे केलं तेव्हा आपल्याला काहीतरी रिलेशन मिळालं. आणि ते रिलेशन काय होतं, तर रिलेशन होतं केपी इक्वल्स टू सांगा बरं काय होतं, Kc into RT raised to delta n. RT Kc into RT raised to delta n. So here we got to know few things. First of all, what is delta n? तर delta n असणार आहे माझा नंबर ऑफ products minus number of reactants. yes gases products minus number of gases reactants. ठीक आहे. So from this we got 3 situations. एक आहे की Kp is greater than Kc. एक आहे Kp equal to Kc. आणि थर्ड आहे Kp is less than Kc. So ह्या कधी असणार आहेत रे? Kp equal to Kc कधी येणार आहे? Number of moles of product is equal to number of moles of reactant. Correct. So Ngp equals to Ngr. Then Kp is greater than Kc कधी असेल? Number of products greater than number of reactants. Very good. Number of gaseous products जे आहेत, number of moles of gaseous products जे आहेत, these are greater than number of gaseous reactant. And last, Kc is greater than Kp कधी असणार आहे? तर number of gaseous product is
लेस दॅन नंबर ऑफ गॅशियस रिएक्टंट. नंबर ऑफ म्हणतोय ते नंबर ऑफ मोल्स समजून घ्या हा. ठीक आहे. सो आपण ह्या एवढ्या गोष्टी बघितल्या होत्या. त्यानंतर आपण अजून काहीतरी बघितलं होतं अबाउट रिएक्शन कोशंट, इफ यू रिमेंबर. Yes. बघितलं होतं का? येस. काय होतं रे रिएक्शन कोशंट? व्हॉट वॉज द डिफरन्स? हे बघा, इफ यू अंडरस्टँड देन प्लीज म्हणजे असं शॉर्ट मध्ये मला चॅट बॉक्स मध्ये सांगा. इलॅबोरेट नका करू, काय एकदम छोटंसं सांगून टाकायचं की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट अँड रिएक्शन कोशंट. ठीक आहे. इक्विलिब्रियम कॉन्स्टंट केसी अँड रिएक्शन कोशंट क्यू, ह्यामध्ये डिफरन्स काय आहे? व्हॉट इज डिफरन्स बिटवीन दॅट? चॅट बॉक्स मध्ये ट्राय करा सांगायचं बरं, बघू किती यांना येतंय. अरे तुम्ही एवढे मोठमोठे मेसेज करून ठेवता, ते डायरेक्ट माईक ऑन करून सांगायचं. येस, एनिवन? ओके, सांगतो, परत सांगतो, पण जर इन केस कोणाला येत असेल तर ग्रेट. सो आपण बघू पहिलं की कोणाला येतोय का. ओके, अथर्वने सांगितलंय, व्हेरी गुड. येस, करेक्ट आहे. अजून काय सांगू शकतो अथर्व बरं त्याच्यामध्ये? बघ ट्राय कर अजून काहीतरी. आणि अथर्व नाही, मला बाकीच्यांकडून पण आन्सर एक्सपेक्टेड आहे थोडेफार. व्हॉट विल बी डिफरन्स बिटवीन केसी अँड क्यू? बघा रे, जर मी तुम्हाला फॉर्म्युला दिला ना रे ह्या रिएक्शन साठी, जी काही रिएक्शन होती बघा, ती कॉमन रिएक्शन सेम आहे हा, ती म्हणजे सेमच राहणार, ती काय बदलत नाही आपण. तो त्यासाठी त्या रिएक्शन साठी केसी असणार आहे आपला हा असा, सी रेस टू सी इंटू डी रेस टू डी डिवायडेड बाय ए रेस टू ए इंटू बी रेस टू बी. जरी तुम्ही हे लिहिलं असेल ना रे, तरी परत परत लिहित जा. काय आपण हे रिपीटेडली का घेतोय? सो दॅट ते तुम्हाला ते फिट इन होऊन जाईल डोक्यामध्ये. तो एकदा लिहून ठेवलंय म्हणून मग नुसतं बघत बसायचं असं नका करू. ते प्रत्येक वेळी जेव्हा रिपीट करतोय आपण त्यावेळी ते परत येऊ देत तुमच्या नोटबुक मध्ये, 3दा 4दा 5दा येऊ देत त्या नोटबुक मध्ये. ओके, सो हे असणार आहे आपला केसी, आणि क्यू असणार आहे सी रेस टू सी डी रेस टू डी नाउ ए रेस टू ए बी रेस टू बी. ठीक आहे, सो दोन्ही सेमच दिसतात. येस, ईशानने करेक्ट सांगितलंय. So we have this reaction AA plus BB reversible CC plus DD. Q is the reaction quotient. ठीक है, Q आहे माझा reaction quotient आणि KC आहे माझा equilibrium constant. ठीक है, just give me 2 seconds. येस गाईज, सो बघा रे काय काय डिफरन्स आहे माहितीये का रे? दोन्ही सेमच आहे, ऑलमोस्ट सेमच आहे. इट जस्ट दॅट जेव्हा मी इक्विलिब्रियम कॉन्स्टंट म्हणतो ना रे, तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट हा इज ऍप्लिकेबल ऍट ओनली इक्विलिब्रियम कंडिशन. आपण जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काढतोय तर तो ऍट ओनली अँड ओनली इक्विलिब्रियम कंडिशनलाच काढणार आहे. विच मीन्स हे जे काही सी डी ए बी हे जे काही कॉन्सन्ट्रेशन आहेत ना रे आपले, दिस कॉन्सन्ट्रेशन आर द कॉन्सन्ट्रेशन ऍट इक्विलिब्रियम. these are concentrations ऍट इक्विलिब्रियम. हे इक्विलिब्रियमचे व्हॅल्यूज आहेत. बट व्हेन आय से रिएक्शन कोशंट, तर हा रिएक्शन कोशंट मी कधी पण घेऊ शकतो, फ्रॉम टी इज इक्वल टू 0 टिल टी इज इक्वल टू टी. लाईक टी इज इक्वल टू 0 टू टी इज इक्वल टू टी म्हणजे काय, तर टी काहीही टाइम, जो काही फायनल टाइम असेल तो. सो फ्रॉम जेव्हा रिएक्शन स्टार्ट होते टिल रिएक्शन एंड होते, त्या प्रत्येक मोमेंटला आय कॅन गेट दिस रिएक्शन कोशंट. अँड बिकॉज ऑफ दॅट केसी इज constant and KC has fixed value. त्या पर्टिक्युलर रिएक्शन साठी केसी ची व्हॅल्यू फिक्स असणार आहे. बट क्यू कॅन व्हॅरी.
अँड क्यू ची व्हॅल्यू आहे ना, तर क्यू आता ते पण 3 कंडिशन मिळतात आपल्याकडे. ठीक आहे. सो एक असते की ज्याच्यामध्ये क्यू इज ग्रेटर दॅन केसी, सेकंड असते की क्यू इज इक्वल टू केसी, आणि थर्ड असते क्यू इज लेस दॅन केसी. ठीक आहे. ह्या 3 कंडिशन असतात. त्यापैकी ही कधी असणार आहे, क्यू इक्वल टू केसी कधी असणार आहे, दिस विल हॅपन Equilibrium. ऍट, At equilibrium. व्हेरी गुड, ऍट इक्विलिब्रियम. ठीक आहे. दिस विल ऑकर ओनली ऍट इक्विलिब्रियम. नाउ क्यू इज ग्रेटर दॅन क्यूसी कधी असणार आहे रे, सॉरी, क्यू इज ग्रेटर दॅन केसी कधी असणार आहे, तर बघा इथे तुम्ही जर इक्वेशन कम्पेअर केले तर क्यू ची व्हॅल्यू जास्त आहे, तर त्या केसमध्ये न्यूमरेटरची व्हॅल्यू जास्त असेल की डिनॉमिनेटरची व्हॅल्यू जास्त असेल? न्यूमरेटर. Numerator. न्यूमरेटर, राईट. न्यूमरेटरची व्हॅल्यू जेव्हा जास्त असणार आहे तेव्हाच क्यू ची व्हॅल्यू जास्त असणार आहे. सो ते कधी असणार आहे, किंवा जेव्हा प्रॉडक्टचं म्हणजे आपल्या फॉरवर्ड रिएक्शन मध्ये प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे. सो हे जेव्हा क्यू इज ग्रेटर दॅन क्यू केसी असेल ना, तेव्हा आपली जी रिएक्शन आहे ना, ती डॉमिनंट जी कोणती रिएक्शन आहे ती डॉमिनंट बॅकवर्ड रिएक्शन असणार आहे. की व्हॉट इज डॉमिनंट बॅकवर्ड रिएक्शन म्हणजे काय, तर रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन विल बी ग्रेटर दॅन रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. ही कंडिशन अप्लाय होईल. अँड व्हेन क्यू इज लेस दॅन केसी असणार आहे तेव्हा काय असणार आहे, तेव्हा आपलं हे जे कॉन्सन्ट्रेशन आहे ना, हे जे खालचं कॉन्सन्ट्रेशन म्हणतोय, दॅट विल बी ग्रेटर, विच इज अ रिएक्टंट साइड. तो रिएक्टंट आपला काय होईल, फास्ट प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट होईल, विच इज द रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इज ग्रेटर दॅन रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. ही सिच्युएशन असेल. समजतेय का काय म्हणतोय आपण ते? Yes. येस. बघा एवढं शिकलो आहे आपण. ज्यांना लिहून घ्यायचं पटकन लिहून घ्या. मी तुम्हाला वाटल्यास किती मिनिट, 3 मिनिट देतो. सो आता आपण काय करू माहितीये का, आतापासून आज जो काही टाइम आहे आपल्याकडे, आज देन मंडेला वी विल सॉल्व्ह ओनली प्रॉब्लेम्स. आणि जे प्रॉब्लेम सोडवतोय ना, या प्रॉब्लेम्स मधून पण आपण एक थेरी शिकणार आहे. तुमच्या बुकमध्ये यू विल फाइंड अ पॉइंट समथिंग कॉल्ड ॲज ऍप्लिकेशन ऑफ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. ठीक आहे, ऍप्लिकेशन ऑफ इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. सो तो जो पॉइंट आहे ना ऍप्लिकेशन वाला, सो इन्स्टेड ऑफ थेरी, व्हाया थेरी आपण काय करू, न्यूमरिकल्स थ्रू और प्रॉब्लेम्स थ्रू रन करू, प्रॉब्लेम्स थ्रू समजून घेऊ. ऍट द एंड मी सांगतो की एक्झॅक्टली काय आहेत, म्हणजे कसं समजतंय आपल्याला, काय समजतंय ते बघू आपण. सो त्यातलं हे फर्स्ट ऍप्लिकेशन हे आहे, दॅट फ्रॉम केसी वी गेट टू नो की व्हॉट इज द सिच्युएशन ऑफ अवर रिएक्शन, की फॉरवर्ड रिएक्शन डॉमिनेटिंग आहे, की बॅकवर्ड रिएक्शन डॉमिनेटिंग आहे, की इक्विलिब्रियमला पोहोचली आहे. फ्रॉम केसी टेल्स अस that what is the status of our reaction, which of the reaction is dominating. ह्याचा जे काही लिहिलंय ना इथे, त्याचा तुम्हाला हवे तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आणि जाऊ दे ते हाताखालून परत परत जाऊ दे. जेवढ्या वेळा ते रिपीटेडली होणार आहे ना, तेवढ्या वेळा ते तितकंच ते असं 100% डोक्यात बसणार आहे. झालं का करायची सॉल्व प्रॉब्लेम? सर खाली घ्या ना. ओके. डन. Yes, sir. Yes. All right. So we'll start with the problems. मला सांगत जा काय हा प्रॉब्लेम झालाय का सॉल्व करून? आय गेस येस. Yes, sir. येस. हा पण झालाय? Yes. Yes, sir. Yes. sir. हा सॉल्व केलाय? Yes, sir. नाही. चला मग चालू करा बरं, पटापट ट्राय करा. हे बघा शॉर्टकट म्हणजे शॉर्टकट नाही, बट लॉजिक लक्षात ठेवा.
ऑल द टाइम इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इज प्रोडक्ट रेस टू प्रोडक्ट का कोइफिशिएंट, ठीक है, आणि डिवाइडेड बाय रिएक्टेंट रेस टू रिएक्टेंट का कोइफिशिएंट. रिएक्टेंट इज ऑलवेज ऑन लेफ्ट साइड, प्रोडक्ट इज ऑलवेज ऑन राइट साइड. ह्या दोन गोष्टी लक्षात असल्या पाहिजेत. इफ यू नो दिस थिंग्स देन पटकन आन्सर येतील. ठीक आहे, तर चला ट्राय करा काय आन्सर येते बघा. Okay, we have two answers. ठीक आहे, 7:20 to 7:30 चा आय विल गिव्ह अ ब्रेक फॉर तुम्हाला मॉडर्न पिरियड टेबलचं क्विक रिव्हिजन करण्यासाठी. पण त्या टाइम मध्ये लिव्ह नाही करायचं, त्या टाइम मध्ये आपण अटेंडन्स पण घेऊ. Okay, we have some answers. Shruti, Ishan, Neha, Aditya, Atharva, Prathamesh. बघा रे, पटकन ट्राय करा काय येतोय. काय करायचं माहितीये का रे, दोन्ही रिएक्शन साठी के ची व्हॅल्यू फाइंड करायची फक्त. ओके, आणि हे के सी, के पी, के वन धीज आर जस्ट नोटेशन्स. त्यामुळे त्याचा लोड नाही घ्यायचा जास्त की अरे सर आम्ही तर के सी बघितला होता, आता के वन दिसतोय. अरे काही नाही, कॉन्स्टंट आहे, फक्त त्याचं नोटेशन आहे. सो के वन काय बनणार आहे, व्हॉट विल बी के वन, हु इज प्रोडक्ट इन फर्स्ट रिएक्शन, हु इज प्रोडक्ट, व्हॉट इज प्रोडक्ट. आणि जो राईट साइडला आहे तो ऍरोच्या राईट साइडला जो आहे ना तो प्रोडक्ट कोण आहे, कोण आहे राईट साइडला, एनो, राईट, एनो. सो एनो रेस टू त्याचा स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट किती आहे, कोएफिशिएंट 2. सो एनो रेस टू 2 डिवाइडेड बाय हु इज रिएक्टंट, जो कोणी लेफ्ट साइडला आहे, कोण आहे लेफ्ट साइडला, N2 आहे. N2 चा काय आहे कोएफिशिएंट 1. सो 1 लिहिला काय, नाही लिहिला काय, एकच असतं. देन अजून कोणी आहे का रिएक्टंट, O2. सो जे कोणी असतील ना त्यांची ऍडिशन नाही करायची, मल्टिप्लिकेशन करायचं. रेस टू त्याचा कोएफिशिएंट 1. सो हा आला माझा K1. K2 काय येतोय रे, व्हॉट इज K2, बघा सेकंड रिएक्शन मध्ये हु इज ऑन राईट साइड, एनो. आणि त्याचा काही कोएफिशिएंट आहे का, 1. काही नाहीये म्हणजे 1 काय. नंतर काही जण म्हणतील सर तिथं काही दिलाच नाहीये आणि हे 1 सांगतात तुम्ही करेक्ट म्हणता. अरे जेव्हा नाहीये ना तेव्हा तो 1 आहे. सो एनो रेस टू 1. देन N2 चा कोएफिशिएंट काय आहे, हाफ. आणि O2 चा कोएफिशिएंट काय आहे, हाफ. ठीक आहे. सो आता तुम्हाला हे माहित पाहिजे, a रेस टू x रेस टू y इज a रेस टू x इंटू y. सो बघा आपण काय करूया माहितीये का, आपल्याकडे इक्वेशन 1 आहे, इक्वेशन 2 आहे. सो इधर टेक स्क्वेअर रूट ऑफ धिस. ठीक आहे, इक्वेशन 1 च एकतर दोन्ही पैकी एकच करायचं, एकतर टेक स्क्वेअर रूट हिअर, इक्वेशन 1 चा स्क्वेअर रूट घ्या, एल्स और इक्वेशन 2 चा स्क्वेअर करा. ठीक आहे, इक्वेशन 2 चा स्क्वेअर करा. काय करायचं तुम्ही सांगा, काय करूया, फर्स्ट वन करूया. आता काही जण असेल सर कशासाठी करताय तुम्ही, स्क्वेअर रूट कशासाठी करताय, तर अरे आपल्याला इक्वेशन सेम करायचे की नाही म्हणून करतोय. सो स्क्वेअर रूट म्हणजेच काय असतं माहितीये का, स्क्वेअर रूट म्हणजेच रेस टू 1/2 करायचं, रेस टू 1/2 करायचं, दॅट इज स्क्वेअर रूट. ठीक आहे. सो रेस टू मी 1/2 करतो. सो ते अख्ख्याला 1/2 ने रेस केले ना, मग काय बनेल, K1 रेस टू 1/2 इक्वल टू एनो रेस टू 2 होता, 2 रेस टू 1/2 आलं. बघा 2 होता, सी एनो रेस टू 2 आहे, आता त्याला रेस टू 1/2 आहे. ओके. सो काय होणार, मल्टिप्लिकेशन 2 इंटू 1/2 काय येतं, 1 लिहिला ऍज इट इज. देन N2 आहे, सो N2 रेस टू 1 आहे, 1 रेस टू
1 आहे इथे 1^½ होणार. सो 1 into half is half आणि अगेन O2^½ येणार. बघा आता इक्वेशन 3 आला आपल्याकडे. सो आता कम्पेअर इक्वेशन 2 and 3. डू वी हॅव RHS सेम? RHS राईट हँड साइड सेम आहे का दोघांची? Yes. येस, दोघांची सेम आहे. सिन्स राईट हँड साइड सेम आहे, इफ RHS आर सेम, LHS आर सेम. सो काय बनेल? K1^½ इक्वल टू K2. आहे का रे असा काही ऑप्शन? K1^½ म्हणजेच काय माहितीये का? √K1. Under K1. ठीक आहे, √K1. सो आहे का ऑप्शन? C. येस, विच इज ऑप्शन? Yes, sir. ऑप्शन सी इज युअर करेक्ट ऑप्शन. समजलं का सगळ्यांना काय केलं ते? Yes, sir. सोपा होता? Yes, sir. येस. चला नेक्स्ट वन ट्राय करू मग आपण. बघा हा केलाय का? नाही केलं. नाही केलाय ना? चला मग ट्राय करा पटापट. काय येतोय बघा आन्सर. इक्वेशन बनवा, काय डायरेक्ट उड्या मारू नका. इक्वेशन बनवा, पहिलं इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं देनच कम्पेअर करा. उगीच डायरेक्ट उड्या मारायला जाऊ नका. Any answers? No, not yet. बघा रे, तुमच्या डोक्यात आता क्लॉक हो चालू झालं पाहिजे. सीईटी मध्ये वी गेट ओनली 54 सेकंड पर क्वेश्चन. काय एवढाच टाइम मिळतो आपल्याला प्रत्येक एक्झामला. ही सीईटीचा क्वेश्चन आहे, सीईटीची एक्झाम देतोय असंच कन्सिडर करून सॉल्व्ह करायचं. Yes, guys. Any answer? अरे चालणार ना ईशान, बिंदास कर, काहीच प्रॉब्लेम नाही. हे बघा अशी रिएक्शन आहे ना. ए आणि बी मध्ये बोलू आपण. ए रिव्हर्सिबल बी. मला सांगणार का रे याचा केसी काय असेल? व्हॉट विल बी केसी फॉर दिस? Concentration of B upon concentration of A. Concentration of B upon concentration of A. Right. Now मी ह्याच्याऐवजी रिएक्शन अशी केली, बी रिव्हर्सिबल ए. आता ह्या केस मध्ये प्रॉडक्ट कोण झाला आपला? प्रॉडक्ट ए. राईट. सो केसी प्राईम काय? प्राईम म्हणजे डिफरंट आहे, वेगळा आहे असं समजा. केसी प्राईम काय बनेल माझा? Concentration of A upon concentration of B. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. आणि जर मी आता कम्पेअर केलं ना रे, या दोघांना कम्पेअर केलं ना, तर बघा मला काय मिळतं. केसी इज 1/केसी प्राईम. मिळतो का? रिएक्शन रिव्हर्स केली ना की तुमचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट एक्झॅक्टली उलटा होणार. ठीक आहे, रिएक्शन उलटी केली इक्विलिब्रियम कॉन्स्टंट एक्झॅक्टली उलटा होणार. हे लिहून ठेवा, ह्याच्याहून एमसीक्यू येणार आहेत, तुम्हाला क्वेश्चन येणार आहेत सॉल्व्हिंगला. ओके, सो इथे
फर्स्ट केसी काय येतोय सांगा बरं मला. Concentration of NH3 raised to 2 NH3 raised to 2 divided by concentration of N2 into concentration of H2 raised to 3. व्हेरी गुड. देन केसी प्राइम काय येतोय. Concentration of N2 raised to half Concentration of N2 raised to half into concentration of H2 raised to 3 by 2 H2 raised to 3 by 2 divided by concentration of NH3. concentration of NH3. सो जर मी आता कम्पेअर केलं ना या दोघांना तर व्हॉट आय फाईंड की ह्या बेसिकली ह्याचा स्क्वेअर केला, समजा आपण ह्याचा स्क्वेअर केला तर मिळेल का मला हीच गोष्ट, म्हणजे थोडीफार आसपास जाणारी. बघा केसी प्राइम स्क्वेअर इक्वल टू N2 रेस टू हाफ रेस टू स्क्वेअर हाफ इंटू 2 काय येतो 1 येतो. 1 Yes. येतो. देन concentration of H2 raised to 3 by 2 raised to 2 3 by 2 raised to 2 काय येणार आहे 3 divided by NH3 raised to 1 raised to 2 which is NH3 raised to काय होणार आहे 2 होणार आहे. सो बघा आता सिमिलरिटी आली याच्यामध्ये राईट, इथे आणि इथे सेम सेम झालं जरा. आता काय करावं लागेल, फक्त थोडा उलटा करावा लागेल. करून टाकू उलटा आपण राईट. सो जर हे उलट केलं तर 1 बाय केसी प्राइम चा स्क्वेअर इक्वल टू काय बनणार आहे NH3 रेस टू 2 डिवायडेड बाय N2 इंटू H2 रेस टू 3. सो बघा इक्वेशन इथे एक आलं आणि इथे एक आलं. ह्याच्यावर मला रिलेशन मिळालं केसी इक्वल टू 1 बाय केसी प्राइम चा स्क्वेअर टेक रूट ऑन बोथ द साइड्स सो अंडर रूट केसी इक्वल्स टू अंडर रूट 1 is 1 अंडर रूट केसी प्राइम का स्क्वेअर सो विच इज केसी प्राइम. ठीक आहे. आता आपल्याला बेसिकली ह्याच्यासाठी फाईंड करायचं की नाही. सो केसीला असा रिअरेंज करायचा की ह्याची व्हॅल्यू मिळेल. केसी प्राइम काय बनणार आहे, केसी प्राइम बनणार आहे माझा 1 बाय अंडर रूट केसी राईट. बघा Yes. आलंय का लक्षात. हे इक्वेशन ने इथे आलो, इथून मी इथे आलो आणि इथून मी इथे गेलो. Got it? Which is option number D. Option D. Option D correct असेल, right? Yes or no? Yes. Yes. चला नेक्स्ट बघूया आपण. हा सॉल्व केला होता का, आपण नाही केलाय की केलाय नाही केलं. नाही केलाय. ठीक. चला ट्राय करा पटकन. मी आता याचं एक्सप्लेनेशन देत नाही बसणार ना जास्त, मी असं शॉर्ट मध्ये आन्सर काढून टाकू आपण पटकन. बघा बरं काय येतं. नाउ आय एम एक्सपेक्टिंग मोर आन्सर. सेम टाईपचा क्वेश्चन आहे, थर्ड टाइम येतोय आता. सो थोडस रिअरेंजमेंट आहे फक्त. बघा पटापट काय येणार आहे आन्सर. काय लक्षात ठेवायचं की कॉन्सन्ट्रेशन जर मी डबल केलं, इफ कॉन्सन्ट्रेशन डबल इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. सर ऑप्शन बी चुकीचं आहे ना. ऑप्शन डी बी ऑप्शन बी चुकीचा आहे. हा K2 झाले ना. हे बघा हे असं समजा इथं K1 आहे समजा, इथं K1 आहे, K2 K1 स्क्वेअर असं समजायचं. ओके. सो वेन कॉन्सन्ट्रेशन जेव्हा डबल करतो ना रे, तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जो असेल त्याचा काय करायचा स्क्वेअर करायचा. इफ कॉन्सन्ट्रेशन इज हाफ म्हणजे काय हाफ केले त्याचं हाफ. सो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जो असेल, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचं काय करायचं तुम्ही त्याचा रूट करायचा. हे लक्षात ठेवा. अँड
रिएक्शन रिव्हर्स केली, जर रिएक्शन रिव्हर्स केली, रिव्हर्स काय लिहिताय मी ते हे समजून घ्या. REV रिव्हर्स केली तर इन दॅट केस इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा काय करायचा, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा इनव्हर्स घ्यायचा. ठीक आहे. 3 पॉइंट मेन्शन करून ठेवा नोटबुक मध्ये, स्टार मार्क करून 1, 2 and 3. पटापट आन्सर सांगा मला बरं. Okay, we have answer from Ishan, then Atharva, then Aryan. Ishan, Atharva same म्हणतायत, Aryan वेगळं म्हणताय. Okay, Ishan saying B, Atharva B, Aryan A, Aditya B, Pranjal D. ऋतुजा D, संपदा B. बघा हे जे 3 स्टेटमेंट दिलेत ना त्याचा वापर करा, पटकन आन्सर मिळून जाईल. यूज दिस स्टेटमेंट. या रिएक्शन साठी माझा K1 आहे, इथे माझा K2 आहे. ठीक आहे. समजा मी रिएक्शन 2 ला रिव्हर्स केलं, हे बघा रिएक्शन 2 ला रिव्हर्स केला, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय बनेल, रिएक्शन 2 ला रिव्हर्स केला तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय बनेल, अरे सांगा. K1 square. काय बनेल, K1 square. आणि इक्वेशन 2 जे आहे ना, इक्वेशन 2 ला मी रिव्हर्स करतोय. केमिकल रिएक्शन 2 जी आहे माझी सेकंड रिएक्शन, तिला मी रिव्हर्स केलं. रिव्हर्स बघा इथे रिव्हर्स केलं की काय होतंय, इक्विलिब्रियम कॉन्स्टंटचा इनव्हर्स घ्यायचा ना. Inverse. रिव्हर्स म्हणजे अरे हे बघ असं करायचं, हे झालं रिव्हर्स प्लस B2 रिव्हर्सिबल ट्वाइस ऑफ AB3. सो माझा आता इक्विलिब्रियम कॉन्स्टंट काय बनेल, तो बनेल 1/K2. 1/K2. राईट. नाव कम्पेअर करा इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 ला, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 3 ला काय काय समजतं तुम्हाला. इक्वेशन 1, रिएक्शन 1 आणि रिएक्शन 3 इफ यू कम्पेअर काय करतोय रे आपण, 1 चा स्क्वेअर केला, डबल करतोय की नाही. रिएक्शनचं काय करतोय आपण, डबल करतोय. डबल करतोय म्हणजे काय होणार आहे, व्हेनेवर वी डबल, तुमचा जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आहे त्याचा स्क्वेअर करायचा, त्याचा स्क्वेअर करायचा. ठीक आहे. सो बघा ह्या रिएक्शनला इक्वेशन 1 ला मी डबल केलं, इंटू 2 केलं, तर मला रिएक्शन अशीच मिळणार आहे ना, ट्वाइस ऑफ AB2 प्लस हाफ इंटू B2 आहे ना, 2 इंटू हाफ B2 येणार. सो ते बनणार 1B2. अरे रिव्हर्सिबल ट्वाइस ऑफ AB3 आणि डबल केलंय, सो इथे काय बनणार, स्क्वेअर बनणार, K1 चा स्क्वेअर. सो बघा दोन रिएक्शन मला सेमच मिळाल्या. 3 आणि 4 ला आता कम्पेअर केलं तर मला सेमच रिएक्शन मिळत आहेत. ह्यांचा इक्विलिब्रियम कॉन्स्टंट पण सेम असणार, विच इज K1 स्क्वेअर इक्वल टू 1/K2. या K2 ला RHS वरून LHS ला घेऊन गेलो, डिव्हिजन मध्ये आहे तो कुठे जाईल, मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल. करेक्ट, मल्टिप्लिकेशन मध्ये जाईल का. येस. येस. सो काय बनेल, K2 इंटू K1 स्क्वेअर इक्वल टू 1. K2 इंटू K1 स्क्वेअर इक्वल टू 1 आहे का ऑप्शन. Yes. विच इज ऑप्शन बी. ऑप्शन बी इज युअर करेक्ट ऑप्शन.
समजलं का काय केलं होतं ते? ज्यांनी डी केलंय त्यांच्या लक्षात आलं का काय मिस्टेक केली आहे तुम्ही? Yes, sir. येस. ओके. चला आता फायनली केपीकेसीच्या रिलेशन वर आलोय. लास्ट क्वेश्चन आजसाठीचा. केपीकेसीचं रिलेशन पटकन सॉल्व्ह करा, ट्राय करा. हे बघा काय नाही, केपीकेसीचं रिलेशन आहे आपल्याकडे डायरेक्ट केसी इक्वल टू केपी इक्वल टू केसी इंटू आर टी डेल्टा एन. डेल्टा एन फाईन करा पटकन. डेल्टा एन मिळतोय का बघा. डेल्टा एन नंबर ऑफ प्रोडक्ट गॅसियस प्रोडक्ट, नंबर ऑफ गॅसियस प्रोडक्ट मायनस नंबर ऑफ गॅसियस मोल ऑफ रिएक्टंट. सांगा बरं प्रोडक्टचे किती आहेत नंबर ऑफ मोल्स बॅलन्स रिएक्शन मध्ये किती आहेत? किती प्रोडक्ट? 2 राइट. 2 ट्वाइस SO3 आहे ना, सो 2 मायनस नंबर ऑफ गॅसियस रिएक्टंट SO2 मध्ये 2 प्लस O2 मध्ये 1, सो 2 + 1 3, सो 2 - 3 which is -1. डेल्टा एन मिळाला -1. काय झालं रिलेशन? केपी इक्वल टू केसी इंटू RT raised to -1. आहे का ऑप्शन? आहे का? ऑप्शन बी. ऑप्शन बी. ठीक आहे. सो उद्या म्हणजे आता मंडेला करू आपण ह्याच्याशी रिलेटेड क्वेश्चन. नाउ वी विल डू पिरियडिक टेबल का मेन टी. सो तुम्ही काय करा, बुक काढा, रिवाइज करायचं असेल तर पटकन बघून घ्या, काहीतरी रिवाइज करायचं असेल तर, आणि ट्राय करा पिरियडिक टेबल समोर न ठेवता आन्सर करता. काय आलं? मेन टिकीज आता येस आत्ता घ्यायचे मेन टिकीज 7:30 PM. तुमच्या बरोबर दुसऱ्या बॅचचे पण स्टुडंट्स असतील. ठीक आहे, इंटिग्रेटेड बी चे पण असतील स्टुडंट. आणि बघा तुम्ही तुमच्यासाठी देताय हे क्विज, सो तुम्ही स्वतःशी खरे राहा. लाईक खरे राहा इन द सेन्स काही समोर नका ठेवू बुक वर, येऊ देत, कमी आले ना तरी काही प्रॉब्लेम नाही. मी आज मुद्दामून मेंटी क्विज ठेवतोय सो दॅट तुम्हाला समजेल की तुम्ही उद्याच्या दिवसामध्ये किती अभ्यास करणार आहात. संडेला एक्झाम द्यायची आहे की नाही आपल्याला? संडेला टेस्ट आहे. सो संडेच्या टेस्ट वरून तुम्ही अनालिसिस करू शकता की काय इम्प्रुव्हमेंट झाली आहे, एका दिवसामध्ये अभ्यास करून काय इम्प्रुव्हमेंट झाली. सो आजची जर नीट दिली न म्हणजे असं काही बघता तर तुम्हाला समजेल की काय इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. ओके चला, आणि जर कोणी युट्यूबला असतील तर पटकन जॉईन करा रे, आपण अटेंडन्स घेऊन टाकू. ओके अटेंडन्स. सर येस. आम्ही आता पिरियडिक टेबल काढून समोर ठेवलं चालेल का? नाही चालणार ना. पिरियड टेबल काढून का म्हणजे ड्रॉ करायचं म्हणतोय का? हा करा ना. 7:30 नंतर मी तुम्हाला 2 मिनिटं त्यासाठीच देणार आहे. सो आता बघा ते तुम्हाला जेवढं येते तेवढं ड्रॉ करा. काय एक्सपेक्टेड आहे की सगळं येणं, पण आता आय नो सगळ्यांना थोडी येत असणार आहे. सो किती येतंय तेवढं करा. हे करू दे ना. Yes. मग अटेंडन्स देता का पटापट? मला नावं सांगत जा फक्त तुमची. ऍटलीस्ट मी अल्फाबेटिकली अरेंज करू का इथे, सोपं पडेल. तुम्हीच तुमचं नाव घेऊन सांगा. तुम्हाला इथे नाव दिसत असेल ना स्क्रीनवर, पहिल्या 20 मध्ये जर तुमचं नाव दिसतंय कुठे तर मला फक्त नाव सांगा. एक्सक्यूज मी सर. येस सर माझी प्रेझेंटी मार्क करता का तन्वी? तरी माझा क्लास आहे दुसरा. येस तन्वी, नो प्रॉब्लेम. थँक्यू. बघा जे कोणी आहेत ज्यांची नावं दिसतात ना स्वतःहून नावं घेऊन सांगा फक्त मला. विराज प्रेझेंट. ओके विराज आहे. देन वेदांत प्रेझेंट. वेदांत पाटील. मयूर प्रेझेंट. मयूर अंजली पियुष present. present.
अंजली हे बघा जी प्रथमेश नाव present. इथे आहेत तीच सांगा काय. सिद्धांत साळुंके प्रेझेंट. ओके. नेहा प्रेझेंट. ऋतुजा प्रेझेंट. अंजली बघा, आता प्रांजल मी डायरेक्ट देतो मला जेवढे समजले. नेहा, प्रथमेश, देन जयंत ऋतुजा, present. सर प्रणव अंजली, present. जयंत, सिद्धांत साळुंके कुठे गेला. सिद्धांत Present. साळुंके, देन सर पियुष ऑल्सो प्रेझेंट. पियुष पण Siddhant present Patil आहे. present. संपदा सर present आहे. प्रांजल प्रेझेंट. प्रांजल, सर सानिका पण- धनश्री प्रेझेंट. धनश्री पण प्रेझेंट. सर ईशान प्रेझेंट. सर प्रीतम. सर प्रणव present. प्रणव, Sir. प्रांजल, वेदन मोठे present. ओके. आशिती नाहीये का. प्रीतम पण प्रेझेंट आहे. सो बघा इथे कोण कोण आहेत. आशिती, आरोही अँड देन इथे कोण आहे. श्वेता. करेक्ट. इथे एवढे ऑप्शन दिसत आहेत मला. ओके चला नेक्स्ट याच्यावर जाऊ आपण. बघा इथून 21 to 40 मध्ये आदित्य सर प्रेझेंट. प्राची प्रेझेंट. श्रेया. श्रेया प्रेझेंट. दीक्षा प्रेझेंट. आदित्य प्रेझेंट. आदित्य आहे. Sir वेदन मोठे present. वेदांत मोठे आहे. देन अर्चित प्रेझेंट. अर्चित आहे. अरे बोला पटकन पटकन सांगा. दीक्षा प्रेझेंट. नाही ज्यांनी सांगितलं त्यांचं मी ऐकलं बघा. दीक्षा माहितीये. देन अजून कोणी आदित्य सर प्रेझेंट. आदित्यने सांगितलं. येस. प्रेझेंट. कोण म्हणलं. सर वैष्णवी प्रेझेंट. वैष्णवी present. सर प्रणव शिंदे present. प्रणव शिंदे पण. सर जान्हवी प्रेझेंट. जान्हवी सर present. प्रणव शिंदे. येस प्रणव शिंदे मी शोधतो इथे. येस प्रणव शिंदे. जान्हवी प्रेझेंट. सर अथर्व present. अथर्व पटावकर. प्रेझेंट. अपूर्वा नाहीये. अपूर्वाने सांगितलंय. ऋतुजा प्रेझेंट. ऋतुजा प्रेझेंट. सर श्रेया प्रेझेंट. श्रेया पण प्रेझेंट. सार्थक आहे का. ईश्वरी प्रेझेंट. अरे लिहू नका करू रे. मेन टिपीज आहे तुमचं 7:30 वाजता. आज अटेंडन्स घेऊन नाही संपवायचे. सर सार्थक इज प्रेझेंट. सार्थक प्रेझेंट आहे. प्रतीक आहे का. प्रतीक. प्रतीक नाहीये. देन ऋतुजा आहे का. ऋतुजा आहे. येस सर प्रेझेंट. ऋतुजा प्रेझेंट. ईश्वरी आहे का. ईश्वरी नाहीये वाटतं. केवल प्रार्थना. Present sir. केवल आहे. प्रार्थना absent. ओके इथे बघा आता. कुणाल हर्षल पाटील प्रेझेंट. ओके कुणाल, हर्षल, अथर्व present. आर्यन आहे. काजल प्रेझेंट. सर जोविता प्रेझेंट. जोविता प्रेझेंट. शंतनू हर्षल प्रेझेंट. गायत्री पण प्रेझेंट. सर मयुरेश प्रेझेंट. काजल पण आहे. शंतनू प्रेझेंट. Sir Manish present. अथर्व कंसे प्रेझेंट. ओके मनीष प्रेझेंट. सर मयुरेश प्रेझेंट. अथर्व कुठे दिसतोय रे. नंबर कोणते. योशिता प्रेझेंट. योशिता प्रेझेंट. अथर्व इथे. सो तनुष्का अब्सेंट आहे. वैष्णवी अब्सेंट आहे. प्रार्थना अब्सेंट आहे. देन आयुष प्रेझेंट आहे. सृष्टी शिवराज अब्सेंट. सर इशिका? तनुष्का प्रेझेंट आहे. तनुष्का प्रेझेंट आहे. ओके. इशिका, समीक्षा, अभय. Abhay present. इशिका इज देयर. अभय इज प्रेझेंट. समीक्षा नाही. आदित्य आहे का. आदित्य पाटील. बघा लास्ट नाही. Sir Shubham Lambe present. प्रेझेंट.
Okay. Sir, Suhani present. Suhani present. Sir, Tanvi Sir, present. Shivam Lokre present. Shivam present. Sir, Vishal Wadikar present. Shanwadekar present. अथर्व खेडकर present. Atharva Khedkar Tawfiq present. Sheikh present. Tawfiq present. Sir, Manthan present. Manthan present. आणि अथर्व कदम राईट, त्याची एंट्री नाहीये ना. सो आज झालेली आहे तुझी अपडेट एंट्री. सो इथे येऊन जाईल. ठीक आहे. Sir, roll number. रोल नंबर करतो ना, इथे चेंज करतो ना. ह्याच्या खालीच येईल जस्ट. कोण आहे अमित. अजून कोणी? Sir, Vrushali Gaikwad is also present. वृषाली गायकवाड. ओके, वृषाली गायकवाड. प्रतीक माई अब्सेंट आहे. देन समृद्धी माने अब्सेंट. वेदांत पाटील. नो. सानिया शेख. हर्षा. अमित इज देयर. सानवी पाटील. Sir, शिवम. present. सानवी पाटील नाही. शिवम पण आहे आय गेस. शिवम आहे ना. Yes, sir. Sir, Harsha is also present. हर्षा इज प्रेझेंट. चार्वी Present, sir. आणि शुभम. जयसिंग. ओके, घ्या रे, पटकन बघून घ्या. आणि पिरियड टेबल स्वतः ड्रॉ करायचं असेल तर करा. बुक मधला बघून नाही ड्रॉ करायचा. मी तुम्हाला लगेच लिंक सेंड करतो ग्रुपवर. त्याच्यावर also present. कोण प्रेझेंट आहे. Samruddhi Man. समृद्धी. ओके, समृद्धी 2 दिवस अब्सेंट होती. ऑलराईट. Sir, roll number काय? तुझा का? अरे नाही, हे रोल नंबर अपडेट करायचे. बघ आता ह्या मधल्या एंट्रीज आहेत ना, तर आता प्रतीक नक्की आता काय करतोय तो आयुष्यात बघावं लागेल आपल्याला. देन अजून असं कोणी असेल की ज्याने तिन्ही दिवस अब्सेंट म्हणजे अब्सेंट होता. हे बघ, इथे 2 जण आहेत. हे शिवराज, सृष्टी. तर हे पहिले बघावे लागतील यांना की ह्या बॅच मध्ये आहेत की यांना शिफ्ट करायचंय. जसं की सांगितलं, मंडे पासून नवीन चालू करायचे ना. मग ते करून मग एक फायनल लिस्ट बनवून मग रोल नंबर देऊन टाकतो. Okay, sir. ओके. येस, चला. तर मग मी तुम्हाला मेंटी क्विजची Sir, लिंक. मेंटी साठी कोड काय आहे? येस, 2 सेकंद मी लगेच सेंड करतो तुम्हाला ग्रुपवर. Okay, sir. बघा रे, लिंक सेंड केली आहे. कोड पण सेंड करतो. एक काम करतो, मी ही झूम मीटिंग एंड करतो. ओके, ही झूम मीटिंग एंड करतो आणि चॅटवर पण सेंड करू. ठीक आहे. जस्ट गिव्ह मी 2 सेकंड. आणि नवीन मीटिंग लिंकची हे सेंड करतो तुम्हाला, कारण ही रजिस्टर मीटिंग आहे. ह्याला ते इंटिग्रेटेडचे स्टुडंट जॉईन नाही करू शकणार. तर मी तुम्हाला नवीन लिंक सेंड करतो 2 मिनिटात. म्हणजे काय तिथे कंपल्सरी नसेल जॉईन करणं. आणि झूमवर नाही केलं तरी चालेल जॉईन, और केलं तरी चालेल. अप टू यू. ही तर एंड करतो, तुम्ही पटकन जॉईन करा. ग्रुपवर लिंक सेंड केली आहे, इथे कोड पण सेंड केलाय. एव्हरीवन वर सेंड करायचं.
Okay, 39, 38 participants we have. फोर्टी 47 पटापट जॉईन करा रे क्विजला. We'll start exactly at 7:40. झूमची पण दुसरी लिंक सेंड केली आहे. So you can join that if you want.